हॅलो फ्रेंड्स, आजपासून आपण फिजिकल एज्युकेशनचा सेमेस्टर 3चा पेपर 3 B.ED RTM युनिव्हर्सिटीचा सिलेबस स्टार्ट करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण युनिट 1 पासून चालू करू आणि यामध्ये आपण बघणार आहोत आज कॉन्सेप्ट ऑफ हेल्थ अँड डायमेन्शन्स ऑफ हेल्थ. सो आपण आता स्टार्ट करूया. काय दिलं आपल्याला? युनिट 1 दिलाय. युनिट 1चं नाव आहे हेल्थ अँड एज्युकेशन. हेल्थ एज्युकेशन. ओके. सो सगळ्यात पहिले काय दिलं आपल्याला? कॉन्सेप्ट ऑफ हेल्थ. काय म्हटलंय? Health is a state of complete physical, mental, and social well being, and not merely the absence of disease or infirmity. याचा अर्थ काय होतो की आरोग्य ही संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कल्याणाची स्थिती आहे आणि त्यामध्ये कुठेच आरोग्य किंवा अशक्तपणाची अनुपस्थिती नाही. ठीक आहे, समोर वाचू आपण. द एन्जॉयमेंट ऑफ हायेस्ट अटेंडेबल स्टँडर्ड ऑफ हेल्थ is one of the fundamental right of every human being without distinction of race, religion, political belief, economics or social condition. तर याचा अर्थ काय म्हणत आहे की आरोग्याच्या सर्वोच्च प्राय दर्जेचा आनंद हा मूलभूत गोष्टींपैकी एक आहे. यामध्ये कुठेही वंश, धार्मिक, राजकीय श्रद्धा, आर्थिक किंवा मानसिक किंवा सामाजिक स्थिती असा भेद करता येणार नाही. बरोबर. समोर काय म्हटलंय? The health of all people is a fundamental to attainment of peace and security and is depend of the fullest cooperation of individual and state. तर याचा अर्थ असा की सर्व लोकांचे आरोग्य हे शांतता आणि सुरक्षितता प्राप्त करण्यासाठी मूलभूत आहे आणि ते व्यक्ती आणि राज्यांच्या पूर्ण सहकार्यावर अवलंबून असते. मग बघू आपण इम्पॉर्टन्स ऑफ हेल्थ. सो युअर हेल्थ इज ॲट द सेंटर ऑफ युअर लाईफ. बरोबर. हेल्थ बरोबर असेल तरच सगळ्या गोष्टी बरोबर होतील. तर हा आपला काय सेंटर ऑफ लाईफ आहे. एव्हरी पार्ट ऑफ युअर लाईफ रिलाय ऑन युअर हॅव्हिंग अ गुड हेल्थ. म्हणजे आपल्या पूर्ण जीवनामध्ये जे काही सगळं आहे गोष्टी चालू आहेत ते पूर्ण चांगल्या हेल्थवर डिपेंड असतात. यू कॅनॉट क्लाइम्ब हायर इन ऑल अदर 7 एरिया ऑफ युअर लाईफ इफ यू डू नॉट हॅव इनफ फिजिकल एनर्जी टू डिवोट टू इच ऑफ देम. तर आपण काहीही करू शकणार नाही जर आपली हेल्थ चांगली नसेल तर काय म्हणू आपण की जर तुमच्याकडे चांगली हेल्थ नसेल तर तुम्ही आयुष्यातील इतर 7ही क्षेत्रात उंचावर जाऊ शकत नाही. बरोबर. काय म्हटलं मग समोर? वेन यू हॅव लो एनर्जी इट इज डिफिकल्ट टू. जर तुमच्याकडे काय असेल, खूप कमी एनर्जी असेल तर तुम्ही काय काय केलं पाहिजे त्याच्याबद्दल सांगत आहे. तर एक्सप्रेस युअर लव्ह अँड इंटिमसी. प्रेम आणि जवळीक व्यक्त करा. सपोर्ट युअर फॅमिली अँड कॉन्शियसली पॅरेंट युअर चिल्ड्रन. तुमच्या कुटुंबाला आधार द्या आणि तुमच्या मुलांना जाणीवपूर्वक पालक द्या. समोर परफॉर्म ॲट वर्क इफ यू आर टू टायर्ड टू बी प्रोडक्टिव्ह. तर काय म्हणत आहे की तुमच्या उत्पादनक्षम होण्यासाठी खूप थकले असाल तर आणखी काय करा, थोडं काम करा. हॅव फन विथ फ्रेंड इफ यू आर डल. तर मित्रांसोबत थोडी मजा पण करू शकता जर तुम्ही खूप डल फील करत आहे. लर्न अँड ग्रो इफ युअर वीक बॉडी हॅज विकन युअर माइंड. जर तुम्ही निस्तेज असाल तर मित्रांसोबत मजा करा. जर तुमची कमकुवत शरीराने तुमचे मन कमकुवत केले असेल तर काय करा, लर्न करा, ग्रो करा. आणि लास्ट वाला काय दिलाय? हॅव अ सेन्स ऑफ चॅरिटी अँड कॉन्ट्रीब्युशन ॲज यू लुक इनवर्ड रॅदर दॅन आउटवर्ड ऑन हेल्पिंग अदर्स. तुम्ही बाहेरून पाहण्याऐवजी आतील बाजूस पहा, म्हणून दान आणि योगदानाची भावना ठेवा, म्हणजे इतरांना मदत करा. तर ह्या गोष्टी केल्या तर आपला मेंटल हेल्थ चांगलं राहील. आता आपण बघू की डायमेन्शन ऑफ हेल्थ. वी डिफाईन द हेल्थ ॲज स्टेट ऑफ कम्प्लीट फिजिकल, सोशल अँड मेंटल वेलबिंग अँड नॉट मियरली ॲब्सेन्स ऑफ डिसीज ऑर इन्फर्मिटी. सो ही डेफिनेशन जी आहे ह्यांची ती पाठ करून ठेवणं सोयीस्कर असेल किंवा आपल्या फायद्याचं असेल एक्झामसाठी. समोर काय म्हटलंय? फ्रॉम दिस डेफिनेशन यू कॅन सी दॅट हेल्थ हॅज अ 3 डायमेन्शन. तर याच्यावरून आपल्याला काय कळतं की फिजिकल, सोशल अँड मेंटल वेलबिंग असणं म्हणजे हेल्थ चांगली असणं. तर याच्यावरून आपल्याला 3 डायमेन्शन कळतात हेल्थचे. एक आहे फिजिकल, दुसरा मेंटल आणि तिसरा आहे सोशल. आणि हे तिन्ही एकमेकांसोबत कसे आहेत? इंटर रिलेटेड आहेत, एकमेकांना इन्फ्लुएन्स करतात. सो विच आर इंटर रिलेटेड अँड इन्फ्लुएन्स इच अदर ग्रेटली. Physical health related to efficient functioning of the body
and its system and include the physical capacity to perform a task and physical fitness. तर याचा अर्थ काय होतो? शारीरिक आरोग्य शरीराच्या आणि त्याच्या प्रणालीच्या कार्यक्षम कार्याशी संबंधित आहे आणि त्यात कार्य करण्याची शारीरिक क्षमता आणि शारीरिक तंदुरुस्ती समाविष्ट असते. Now, mental health is the state of well-being in which an individual. तर मानसिक आरोग्य ही एक निरोगी स्थिती आहे ज्यामध्ये व्यक्ती काय करतो की मेंटल हेल्थ चांगली आहे तर तो काय करतो? रिकॉग्नाइज देअर ओन एबिलिटी, स्वतःची क्षमता ओळखतो. कॅन कोप विथ द नॉर्मल स्ट्रेस ऑफ लाईफ, तर तो आपल्या जीवनामध्ये जे काही स्ट्रेस आहे, तणाव आहे, त्याचा सामना करू शकतो. नंतर काय दिलंय? कॅन वर्क प्रोडक्टिव्हली अँड फ्रुटफुली, याचा अर्थ काय की उत्पादक आणि फलदायी काम करू शकतो. डी इज एबल टू कॉन्ट्रीब्यूट टू देअर कम्युनिटी, त्यांच्या समुदायासाठी योगदान देण्यास सक्षम आहे तो. Now E. Social health involved to being interact with other and participate in the community in both independent and cooperative manner. It means सामाजिक आरोग्यामध्ये इतरांशी संवाद साधण्यास सक्षम असणे आणि स्वतंत्र आणि सहकारी अशा दोन्ही पद्धतीने समुदायास सहभागी होणे समाविष्ट आहे. तर ह्या गोष्टी चांगला हेल्थ, ज्याची मेंटल हेल्थ चांगली आहे तसा पर्सन करतो. समोर वाचू आपण. आता आहे डिटर्मिनंट ऑफ हेल्थ. तर डिटर्मिनंट म्हणजे काय होते? निर्धारक ऑफ हेल्थ. आता आपण बघू की आरोग्याचे निर्धारक कोणकोणते आहेत. डिटर्मिनंट ऑफ हेल्थ इज द रेंज ऑफ फॅक्टर दॅट इन्फ्लुएन्स द हेल्थ स्टेटस ऑफ इंडिव्हिज्युअल ऑर पॉप्युलेशन. तर याच्यामध्ये काय होते की आरोग्याचे निर्धारक व्यक्ती किंवा लोकसंख्येच्या आरोग्य स्थितीवर परिणाम टाकणारे घटक असतात. At every stage of life, health is determined by the complex interaction between the social and economic factor and the physical environment or and individual behavior. तर प्रत्येक स्टेजमध्ये हेल्थ जी आहे ती डिटरमाइन होते की ह्या सगळ्यांमध्ये इंटरॅक्शन कशी आहे चालू. यांच्यामध्ये चांगलं असेल तर हेल्थ चांगली राहील, यांच्यामध्ये थोडीफार गडबड जरी असली तरी हेल्थ खराब होईल. तर सोशल इकॉनॉमिकल फॅक्टर, फिजिकल एन्व्हायरमेंट, इंडिव्हिज्युअल बिहेवियर कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. दे डू नॉट एक्झिस्ट इन द आयसोलेशन फ्रॉम इच अदर. ते एकमेकांपासून दूर नाही जाऊ शकत, ते एकमेकांवर पूर्णपणे डिपेंडेंट असतात. तेव्हाच आपण प्रॉपर गुड हेल्थ आपण म्हणू शकतो, जर त्या चांगल्या असतील एकमेकांसोबत तर. द पब्लिक हेल्थ एजन्सी ऑफ कॅनडा हॅज आयडेंटिफाईड 12 डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ ॲज फॉलो. आता कॅनडाच्या सार्वजनिक आरोग्य एजन्सीने आरोग्याचे 12 निर्धारक सांगितले. कोणकोणते ते बघू. पहिला आहे इन्कम अँड सोशल स्टेटस. तर उत्पन्न आणि सामाजिक स्थिती. मग आहे बी सोशल सपोर्ट अँड नेटवर्क. सी आहे एज्युकेशन अँड लिटरसी म्हणजेच शिक्षण आणि साक्षरता. मग आहे एम्प्लॉयमेंट किंवा वर्किंग कंडिशन, रोजगार आणि कामाच्या परिस्थिती. मग आहे सोशल इन्व्हायरमेंट म्हणजेच सामाजिक वातावरण. एफ आहे फिजिकल इन्व्हायरमेंट म्हणजे भौतिक वातावरण. जी आहे वैयक्तिक आरोग्य पद्धती आणि सामान. आणि काय पर्सनल हेल्थ प्रॅक्टिस अँड कोपिंग स्किल. सो की सामान्य कौशल्य कसं आहे त्यांच्यात. मग आहे जी हेल्दी चाइल्ड डेव्हलपमेंट म्हणजे निरोगी बालक विकास. मग आहे बायोलॉजी अँड जेनेटिक एन्डॉमेंट म्हणजेच जीवशास्त्र आणि अनुवंशिक देणगी. मग आहे हेल्थ सर्व्हिस आरोग्य सेवा. जी के आहे जेंडर दॅट इज लिंग. आणि मग आहे कल्चर म्हणजे संस्कृती. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपल्या कामामुळे आपण डिटर्मिनंट्स आहेत हेल्थच्या. सो सेकंड टॉपिक आहे हेल्थ नीड ऑफ चिल्ड्रन अँड अडोलेसेंट. म्हणजे जे लहान मुलं आहेत किंवा जे किशोर वयातील मुलं आहेत त्यांच्या आरोग्याविषयी काय गरजा आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. काय दिलंय? चाइल्ड अँड अडोलेसेंट हेल्थ अँड वेलबिंग. याचा अर्थ काय की जी लहान मुलं आहेत किंवा किशोर वयातील मुलं आहे यांचं आरोग्य आणि कल्याणासाठी काय काय करतात ते आपल्याला पाहायचंय. तर आरोग्य आणि कल्याण. मग आहे एव्हरी चाइल्ड हॅज अ राईट टू ग्रो अप हेल्दी अँड स्ट्रॉंग. प्रत्येक लहान मुलांचं प्रत्येकाचं ते एक हक्क आहे की ते चांगलं जीवन, चांगलं हेल्दी म्हणजेच त्यांचं जे काही आरोग्य असणार आहे ते कसं असणार आहे, हेल्दी असणार आहे, स्ट्रॉंग असणार आहे, तसं आयुष्य जगतील. ओव्हर द पास्ट 2 decades, the world has made a tremendous progress improving a child and adolescent health and well-being. तर गेल्या 2 दशकामध्ये आपण म्हणू की बाल आणि जे किशोर वयातील मुलं आहेत त्यांचं आरोग्य आणि कल्याणासाठी प्रचंड काम करण्यात आलं. बट चॅलेंजेस पर्सिस्ट. याचा अर्थ काय की आव्हान अजून आहे. जे कम्युनिकेबल डिसीज आहेत ज्याला आपण संसर्गजन्य रोग म्हणतो कंटिन्यू टू इंडेंजर द चिल्ड्रन अँड अडोलेसंट अक्रॉस द ग्लोब.
तर हे जे संसर्गजन्य जे काही रोग आहेत ते जगभरातील मुलांना किंवा जे आपण म्हणू किशोरवयातील लोकांना धोक्यात आणत आहे. न्यू हेल्थ प्रॉब्लेम आर रेज, नवीन नवीन आजार तयार होत आहेत स्पेशली इन एरिया अफेक्टेड बाय द पॉवर्टी, आणि विशेषतः गरीब भागातल्या एरियामध्ये जास्त खूप लवकर आजार पसरतात त्यांना. मग म्हटलंय की मेंटल हेल्थ कंडिशन म्हणजे आपली जे काही मानसिक आरोग्य स्थिती आहे, किंवा डेव्हलपमेंटल डिके अँड डिसेबिलिटी म्हणजे विकासातील विलंबपणा जो होतो किंवा अपंगत्व येते, इंजुरी, जखमा अँड नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे जे रोग पसरत नाहीये, असंसर्गजन्य रोग, इन्क्लुडिंग द कार्डिओव्हास्क्युलर डिसीज म्हणजे आपल्याला याच्यामध्ये काय असतात कोणकोणत्या गोष्टी, तर याच्यामध्ये रक्तवाहिन्यांसंबंधी किंवा हृदयासंबंधी जे काही आजार आहेत, मधुमेह आहे, प्रिव्हेंटेबल कॅन्सर आहे, म्हणजे असे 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 कॅन्सर जे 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 आपण प्रिव्हेंट करू शकतो, ज्याला आपण टाळू शकतो, असे कॅन्सर आहेत. मग हे क्रोनिक रेस्पिरेटरी डिसीज, तर श्वास घ्यायला जे काही त्रास होत आहे अशा रिलेटेड म्हणजे आपल्या श्वासाशी रिलेटेड जे काही आजार आहेत. पोस्ट थ्रेट टू चिल्ड्रन अँड ॲडोलेसंट वर्ल्ड वाईड, तर हे सगळे आजार जे आहेत ते लहान मुलांना आणि किशोर वयातील मुलांना सहज होऊन राहिले. तर हे खूप धोक्याची गोष्ट आहे. मग आहे अनहेल्दी डाएट, तर हे सगळं का बरं होतं, कारण त्यांची डाएट बरोबर नाहीये, इनॅक्टिव्ह लाईफस्टाईल आहे. मग आहे यूज ऑफ द सबस्टन्स, ते ड्रग्स वगैरे घेतात. इन्व्हायरमेंटल हजार्ड म्हणजे आपल्या वातावरणामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे, जसं आपण म्हणू एअर पोल्युशन. ऑल्सो प्रिव्हेंट द मिलियन ऑफ चिल्ड्रन अँड ॲडोलेसंट फ्रॉम द सर्वायव्हिंग अँड थ्रिविंग. तर याचा अर्थ काय होतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे बालके आहेत किंवा आपण म्हणू जे किशोर वयातील मुलं आहेत, यांची जगण्यापासून आणि भरभराट होण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी रोखतात. आता समोरचं बघू. समोर काय म्हटलंय, द टाइम बिटवीन प्रेग्नन्सी अँड द एज 3 इज क्रिटिकल फॉर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. तर प्रेग्नन्सी पिरियड मधला जो काही टाइम आहे किंवा वयातले जे तिसऱ्या वर्षाची मुलं असतात, तो टाइम पिरियड ना ग्रोथसाठी तो खूप क्रिटिकल टाइम पिरियड असतो. त्याच्यामध्ये खूप चांगली डेव्हलपमेंट होते, ग्रोथ होते. बट मिलियन ऑफ चिल्ड्रन आर स्टील ग्रोईंग अप विदाउट ॲडिक्वेट healthcare service, nutrition and safe environment and responsive caregiving. पण काय होतं ना, लाखो मुलं अजूनही पुरेशी त्यांना आरोग्य सेवा मिळत नाहीये, पोषण मिळत नाहीये, म्हणजे प्रॉपर अन्न नाही मिळत आहे त्यांना, सुरक्षित वातावरण नाही मिळत आहे त्यांना, ह्या गोष्टी अजूनही मिळत नाही त्यांना. चांगला प्रतिसादात्मक काळजी विना ते आपोआपच असे मोठे होत आहेत, तर त्यांची केअर न करता ते मोठे होत आहेत. अँड 1.2 मिलियन ऑफ अडोलेसंट, जवळजवळ किती 1.2 मिलियन जे किशोर वयातील मुलं आहेत, बिटवीन द एज ऑफ 10 अँड 19, extent to which a society invests their health and well-being will determine future not just for them but for everyone. तर याचा अर्थ काय होतो की जे 10 ते 19 वयोगटातील जवळजवळ 1.2 अब्ज जे किशोर वयातील मुलांसाठी समाज आणि त्यांच्या आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी किती प्रमाणात गुंतवणूक करतो, हे केवळ त्यांच्यासाठीच नाही तर प्रत्येकासाठी भविष्य निश्चित करेल. कारण जे यंग मुलं आहेत तेच आपला देशाचा फ्युचर असणार आहे, तर आपण यांच्यासाठी काय काय करतो ते खूप महत्वाचं ठरेल. समोर काय म्हटलंय, युनिसेफ वर्क अराउंड द वर्ल्ड टू हेल्प द चिल्ड्रन सर्व्हाइव्ह अँड थ्रूआउट द फर्स्ट टू डिके ऑफ लाईफ. आता युनिसेफ जो आहे तो जगभर मुलांना जगण्यासाठी आणि आयुष्याच्या पहिल्या दशकात भरभराट होण्यासाठी मदत करण्यासाठी कार्य करते. In line with the Sustainable Development Goal, our effort build strong health system to promote universal health coverage while addressing emerging issue in child and adolescent health. तर याचा अर्थ काय होतो, जे काही शाश्वत विकास उद्दिष्टांच्या अनुषंगाने आमचे प्रयत्न सार्वत्रिक आरोग्य कव्हरेजला प्रोत्साहन देण्यासाठी मजबूत आरोग्य प्रणाली तयार करतात, तसेच बालकांमधील उदयोन्मुख समस्यांचा निराकरण करतात आणि किशोरवयीन आरोग्य आणि कल्याण याच्यासाठी काम करतात. सो अडोसल्ट हेल्थ अँड वेलबिंग.
नेक्स्ट काय म्हटलंय, युनिसेफ अँड पार्टनर्स सपोर्ट द डेव्हलपमेंट अँड इम्प्लिमेंटेशन ऑफ नॅशनल प्लॅन फॉर adolescent health, improving adolescents' sexual and reproductive health, including maternal and newborn care, and scaling up access of human papillomavirus vaccine to eliminate the cervical cancer. So युनिसेफ आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत ते किशोर वयातील मुलांच्या आरोग्यासाठी राष्ट्रीय योजनांच्या विकास आणि अंमलबजावणीसाठी किशोरवयीन लोकांचे लैंगिक आणि प्रजनन आरोग्य सुधारण्यासाठी समर्थन करतात. आणि नवजात मुलांची काळजी असते त्याच्यात गर्भाशयाचे कर्करोग दूर करण्यासाठी जे काही लसीकरण असते तो काय असते, HPV ह्युमन पॅपिलोमा व्हायरस जे आहे त्याचं सुद्धा डोस, त्याचं सुद्धा वॅक्सिन जे आहे ते सुद्धा प्रोव्हाइड करते. मग आहे नॉन कम्युनिकेबल डिसीज. आता नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे जे डिसीज पसरत नाही त्यांच्याबद्दल आपण बघू. असंसर्गजन्य रोग आपण त्याला म्हणतो. युनिसेफ वर्क टू एक्सपांड ऍक्सेस ऑफ प्रोग्राम फॉर प्रिव्हेंटिंग नॉन कम्युनिकेबल डिसीज. तर युनिसेफ जो असतो तो असंसर्गजन्य रोग रोखण्यासाठी कार्यक्रमात प्रवेश वाढविण्याचे कार्य करते. फोकसिंग ऑन रिस्क एज्युकेशन थ्रू आउट द मॅटर्नल चाइल्ड अडोलेसंट लाईफस्टाईल. तर त्यांचं फोकस कशावर असते, ते पूर्ण कशावर काम करतात, लक्ष कशावर केंद्रित करतात, तर ज्या काही आई आहेत किंवा मुलं आहेत किंवा जे किशोर वयातील मुलं आहेत त्यांच्या जीवनचक्रामध्ये जोखीम कमी करण्यावर ते काय करतात, लक्ष देतात. वी इंटिग्रेट द NCD prevention in extending maternal, newborn, and child health program. We also support it throughout the education and other social sector. तर याचा अर्थ काय होतो, आम्ही विद्यमान माता, नवजात आणि बाल आरोग्य कार्यक्रमामध्ये NCT प्रतिबंध सामील करतो. शिक्षण आणि इतर सामाजिक क्षेत्रातून आम्ही त्यांना पाठिंबा देतो. म्हणजे आपल्याला ते शिक्षण आणि काय करतात, सपोर्ट करत आहेत. नंतर आहे आपल्याला हेल्थ अँड चाइल्ड डेव्हलपमेंट. आता याच्याबद्दल बघू आपण की हेल्थ अँड चाइल्ड डेव्हलपमेंटचं काय दिलंय आपल्याला. तर आरोग्य आणि बालविकास. इन कोलॅबरेशन विथ द पार्टनर, युनिसेफ co-lead the development of nurturing care framework for early childhood development. सो जे काही पार्टनर आहेत त्यांच्या सहकार्याने युनिसेफने बालपणीच्या विकासासाठी नर्चरिंग केअर फ्रेमवर्कच्या विकासाचे सहनेतृत्व केले. म्हणजे याच्यामध्ये काम केलं त्यांनी. वी सपोर्ट की हेल्थ कंपोनंट फॉर नर्चरिंग केअर particularly in child early moment and seek opportunity to advance nurturing care throughout the routine health interaction between the families and caregivers. So याचा अर्थ काय होतो की आम्ही पालनपोषणाच्या मुख्य आरोग्य घटकांना समर्थन देतो, विशेषतः लहान मुलांच्या सुरुवातीच्या क्षणी, आणि कुटुंब आणि काळजी वाहून आमच्यातील नियमित आरोग्य संवादाद्वारे पालनपोषणाची काळजी वाढविण्याची संधी शोधतो. युनिसेफ also support the countries in developing the program for every identification and other service geared towards the children and developmental decay and disability. सो याचा अर्थ काय होतो की युनिसेफ विकासात्मक विलंब आणि अपंग असलेल्या मुलांसाठी लवकर ओळख आणि इतर सेवांसाठी कार्यक्रम विकसित करण्यासाठी देशांना देखील समर्थन करते. युनिसेफ सपोर्ट द कंट्रीज इन प्रिव्हेंशन ऑफ चिल्ड्रन इंजुरी अँड ड्रोविंग, especially by the improving data collection to inform the policy making. तर युनिसेफ लहान मुलांची दुखापत त्यांना भुलण्यापासून बचाव करण्यासाठी देशांना मदत करते, विशेषतः त्यांच्याद्वारे धोरण निर्मितीला माहिती देण्यासाठी डाटा संकलन ती करत असते. तर हा टॉपिक होता हेल्थ अँड चाइल्ड डेव्हलपमेंटचा. सो नेक्स्ट टॉपिक आहे डिफरंटली एबल चिल्ड्रन, म्हणजे जे अपंग मुलं आहेत तसे मुलं आणि अडोलसंट आणि किशोरवयीन मुलं. Often physically and mentally challenged children are made subject as sympathy. तर जे फिजिकली किंवा मेंटली चॅलेंज मुलं असतात ते युजली समाजासाठी काय असतात, एक सिंपतीचा विषय असतात, त्यांच्यावर दया येते लोकांना. वी शुड रिमेंबर दॅट physically or mentally challenged child
हॅज राईट टू. तर आपल्याला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की यांचे पण काहीतरी अधिकार आहेत. मोर दॅन सिम्पथी द चिल्ड्रन रिक्वायर्ड एम्पथी. तर सिम्पथीपेक्षाही त्यांना एम्पथीची गरज आहे. याचा अर्थ काय की दया, सिम्पथी म्हणजे दया आणि एम्पथी म्हणजे फील करणं, त्यांच्याबद्दल फील करणं. तर आपल्याला त्या एम्पथीची जास्त गरज असते. मोर ऑफन दॅट नॉट फिजिकली or and mental disability is considered as a curse in society. तर काय होतं ना की सोसायटी जी आहे अनेकदा शारीरिक आणि अपंगत्व हा समाजात शाप मानला जातो. द फॅमिली ऑफ सच चिल्ड्रन ट्रीट देम ॲज अ बर्डन. आणि त्यांचे जे काही कुटुंब आहेत त्या मुलांची ते त्यांना काय समजतात, ओझं समजतात. बट वी फॉरगेट दॅट दिस चिल्ड्रन हॅज स्पेशल नीड विच वी नीड टू फुलफिल. पण आपण हे विसरतो की या मुलांच्या विशेष गरजा आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आता आपण बघू की व्हॉट द लॉ से अबाउट डिस्क्रिमिनेशन ऑफ डिफरंटली एबल्ड चिल्ड्रन. तर यांच्यासाठी जे लॉ आहे त्याच्याबद्दल आपल्याला डिस्कस करायचं आहे. सो लॉ काय आहे? पर्सन विथ डिसेबिलिटी ऍक्ट 1995 ensure the equal opportunity for people with disability and provide the education, employment and vocational training for them. तर अपंग व्यक्ती कायदा 1995 अपंग लोकांसाठी समान संधी सुनिश्चित करतो आणि त्यासाठी शिक्षण, रोजगार आणि व्यावसायिक प्रशिक्षण प्रदान करतो. आता आपण बघू रोल ऑफ पंचायत मेंबर इन सपोर्टिंग डिफरंटली एबल चिल्ड्रन. आता यांचा रोल काय असला पाहिजे पंचायत मेंबरचा ते आपल्याला पाहायचं आहे. सो पंचायत मेंबर शुड लर्न मोर अबाउट द फिजिकल अँड मेंटल डिसेबिलिटी, contact organization that assist the differently able and introduce differently able children and their parent to this organization so they can avail its services. Familiarize Anganwadi worker, teacher, parent and community with special need of differently able children. तर त्यांना काय काय करायचंय? तर जे पंचायत सदस्य आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी शारीरिक आणि मानसिक अपंगत्वाबद्दल अधिक जाणून घेतलं पाहिजे. भिन्न दिव्यांगांना सहाय्य करणाऱ्या संस्थांशी संपर्क साधा आणि वेगळ्या अपंग मुलांच्या आणि त्यांच्या पालकांची त्या संस्थांशी ओळख करून द्या, जेणेकरून ते त्यांच्या सेवांचा लाभ घेऊ शकतील. अंगणवाडी सेविका, पालक, शिक्षक समाजाला दिव्यांग मुलांच्या विशेष गरजा ओळखा, विशेष आरोग्य सेवांच्या गरजा त्यांनी ओळखल्या पाहिजे. आता आपण बघू नेक्स्ट टू अंडरस्टँड डेली केअर ऑफ अडोलसंट विथ स्पेशल हेल्थ केअर नीड. तर आपल्याला काय बघायचं आहे, आपल्याला अंडरस्टँड करायचं आहे की डेली बेसिसवर जे अडोलसंट आहेत आणि स्पेशली ते डिसेबल आहेत तर त्यांची केअर कशी घ्यायची आपल्याला. तर स्टार्ट करू. क्वालिटेटिव्ह स्टडी बेस्ड ऑन द क्रिटिकल अँड लिबर्टिंग पेडियोगॉजी ऑफ पॉलो फ्राइज अँड conducted in the pediatric outpatient clinic of teaching hospital. The study was based on the analysis of medical record, semi-structured interview, construction of genogram and echo map of 35 adolescents with some kind of health demand. After double transcription, the interview were submitted to passive discourse analysis. तर याचा अर्थ काय होतो की गुणात्मक अभ्यास पॉलो फ्रिसच्या गंभीर आणि मुक्त शिक्षणशास्त्र वर आधारित आणि शिक्षण रुग्णाच्या बालरोग बाह्यगृह क्लिनिकमध्ये आयोजित केला गेला. हा अभ्यास वैद्यकीय नोंदणी विश्लेषण, अर्थसंचित मुलाखती आणि काही प्रकारचे आरोग्य मागणी असलेल्या 35 किशोरवयीन मुलांचे जिनोग्राम आणि इको मॅप्स निर्मितीवर आधारित होते. दुहेरी प्रतिलेखनानंतर जेव्हा डबल ट्रान्स्क्रिप्शन झालं त्याच्यानंतर मुलाखती ज्या आहेत ते पॅशिव्ह प्रवचन विश्लेषणास सादर करण्यात आले. मग आहे डेली केअर ऑफ दिस अडोलसंट ऑकर थ्रू पर्सनल हायजीन, फिजिकल अपीरियन्स, मेडिकेशन यूज, न्यूट्रिशन अँड मॉडिफाईड हॅबिट. काय म्हणत आहे की या किशोरवयीन मुलांच्या दैनंदिन काळजी, वैयक्तिक स्वच्छता, शारीरिक देखावा, औषधांचा वापर, पोषण आणि सुधारित सवय. The discourse of adolescent presented different level of emancipation. Sometimes care was developed by adaptation and alienation, revealed by habit and by need to develop care through technical reproduction which contribute to operation, and at other time
It is developed with possibility of emancipation based on reflection of their reality and on other action of positioning themselves. The daily care of this adolescent is full of possibility and abilities at different level of emancipation. The absence of dialogue, exchange of knowledge, and reflection can contribute to the process of operation. Nursing professionals need to enable the exchange of and reflection so that adolescents can transition from नाईफ क्रिटिक कॉन्शन्स. सो आता आपण याचा अर्थ समजून घेऊ. तर अर्थ असा आहे याचा, या किशोरवयीन मुलांची दैनंदिन काळजी, वैयक्तिक स्वच्छता, शारीरिक देखावा, औषधांचा वापर, पोषण आणि सुधारित सवय. किशोरवयीन मुलांचे प्रवचन सादर केले, मुक्तीचे विविध स्तर, कधी कधी काळजी अनुकूल आणि परकेपणाने विकसित केली जाते. सवयीद्वारे आणि तांत्रिक पुनरुत्पादनाद्वारे काळजी विकसित करण्याच्या गरजेद्वारे प्रकट होते, जे दडपशाहीला हातभार लावते आणि इतर वेळी ते मुक्तीच्या शक्यतेस विकसित केले जाते. त्यांच्या वास्तविकतेचे प्रतिबिंब आणि स्वतःच्या स्थितीवर आधारित या किशोरवयीन मुलांची दैनंदिन काळजी मुक्तीच्या विविध स्तरावर शक्यता आणि क्षमतांनी परिपूर्ण आहे. संवादाची अनुपस्थिती, ज्ञानाची देवाणघेवाण आणि प्रतिबिंब दडपशाहीच्या प्रक्रियेत योगदान देऊ शकते. नर्सिंग व्यावसायिकांना ज्ञान आणि प्रतिबिंबांची देवाणघेवाण सक्षम करणे आवश्यक आहे, जेणेकरून किशोरवयीन व्यक्ती भोळ्यापासून गंभीर विवेकाकडे जातील. तर असा हा टॉपिक होता. न्यू टॉपिक बघणार आहोत, त्याचं नाव आहे अंडरस्टँडिंग द बॉडी सिस्टम. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत स्केलेटन सिस्टम बद्दल. स्केलेटन म्हणजे सांगाडा. ठीक आहे. द स्केलेटन सिस्टम work as a support structure for your body. It gives the body its shape, allow the movement, make the blood cell, provide the protection for organ and store the mineral. तर याचा अर्थ काय होते की जो हा सांगाडा आहे किंवा स्केलेटन सिस्टीम आहे, आपल्या शरीरासाठी आधार संचारण करून कार्य करते. ते शरीराला त्याचा आकार देते, हालचाल करण्यास मदत करते, रक्तपेशी बनवते, अवयवांना जे ऑर्गन्स आहेत त्यांना संरक्षण देते आणि जे मिनरल्स आहेत ते सुद्धा काय करते, स्टोर करते. द स्केलेटन सिस्टीम इज ऑल्सो कॉल्ड ॲज दी मस्कुलोस्केलेटन सिस्टीम. तर जो स्केलेटन सिस्टीम असतो त्याला आपण मस्कुलोस्केलेटन सिस्टीम देखील म्हणतो. द स्केलेटन सिस्टीम इज कंपोज्ड ऑफ 4 मेन फायबरस अँड मिनरलाइज्ड कनेक्टिव्ह टिश्यू. तर हे 4 टाईपचे फायबरस आणि मिनरलाइज्ड कनेक्टिव्ह टिश्यू पासून बनलेले असतात. तर याचा अर्थ काय होतो की ही जी कंकाल प्रणाली आहे ती 4 मुख्य तंतुमय आणि खनिजयुक्त संयोजी उत्कांतींनी बनलेली असते. मग आहे द बोन, लिगामेंट्स, टेंडॉन अँड जॉईंट. तर ते 4 कोणते टाइप्स आहेत, तर ते आहेत हाडे, अस्थिबंध, कंडरा आणि सांधे. द मेजर फंक्शन ऑफ बोन आर बॉडी सपोर्ट, फॅसिलिटेशन ऑफ मूवमेंट, प्रोटेक्शन ऑफ इंटरनल ऑर्गन, स्टोरेज ऑफ मिनरल and fat and hematopoiesis. तर याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ की हाडांचे कार्य म्हणजे शरीराला आधार देणे, हालचाल सुलभ करणे, अंतर्गत अवयवांचे संरक्षण, खजिने आणि चरबी साठवणे आणि आहे मग हेमॅटोपोयसिस. समोर दिलाय द मस्कुलोस्केलेटन सिस्टीम इज मेड अप ऑफ अ बॉडी बोन्स, म्हणजे स्केलेटन पासून बनलेला आहे. मसल, कार्टिलेज, टेंडॉन, लिगामेंट्स, जॉईंट and other connective tissue that support and bind the tissue and organ together. तर मस्कुलोस्केलेटन सिस्टीम जी आहे ती कोणाकोणापासून बनली असते, तर ती जी असते ती बॉडी बोन, मसल्स, कार्टिलेज, टेंडॉन, लिगॅन, जॉईंट अँड अदर कनेक्टिव्ह टिश्यू जे असतात ते एकमेकांना काय होतात, प्रॉपर बाइंड करतात, सपोर्ट करतात. ठीक आहे. आणि त्याच्यापासून ही पूर्ण सिस्टीम जी आहे स्केलेटन सिस्टीम बनलेली असते. म्हणजे स्नायू, उपास्थी, कंडर, अस्थिबंधन, सांधे आणि इतर संयोजी उतक ने उती आणि अवयवांना आधार देतात आणि बांधतात. मग आहे द स्केलेटन सर्व ॲज अ मेन स्टोरेज सिस्टीम फॉर कॅल्शियम अँड फॉस्फरस. तर सांगाडा कॅल्शियम आणि फॉस्फरस मुख्य साठवण प्रणाली म्हणून काम करते. तर हे झालं आपलं स्केलेटन सिस्टीम बद्दल. आता आपण बघू मस्क्युलर बद्दल. द मस्क्युलर सिस्टीम इज कंपोज्ड ऑफ स्पेशलाइज्ड सेल कॉल्ड ॲज दी मसल फायबर. तर ही जी स्नायू प्रणाली आहे, मस्क्युलर म्हणजे स्नायू, बरोबर. तर जी स्नायू प्रणाली आहे ही स्नायू तंतू नावाच्या विशेष पेशींनी बनलेली असते. देअर
प्रीडॉमिनंट फंक्शन इज कॉन्ट्रॅक्टिबिलिटी. तर यांचं मेन फंक्शन जे असते, यांचे मुख्य कार्य आकुंचन क्षमता आहे. मसल अटॅच टू द बोन or internal organ and blood vessel are responsible for movement. तर काय, स्नायू, हाडे किंवा अंतर्गत अवयव आणि रक्तवाहिन्यांशी संलग्न हालचालीसाठी जबाबदार असतात. नियरली ऑल मुवमेंट इन द बॉडी इज द रिझल्ट ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन. तर जितके पण शरीरातील जवळजवळ सर्व हालचालींचा स्नायूंच्या आकुंचनांचा परिणाम आहे. The muscular system is the organ system consisting of a skeleton, smooth and cardiac muscles. तर स्नायू प्रणाली ही एक अवयव प्रणाली आहे ज्यामध्ये कंकाल, गुडगुडीत आणि हृदयांचे स्नायू असतात. मग आहे देअर आर 3 distinct type of muscles: skeleton muscle, cardiac or heart muscle and smooth muscle, non-striated muscle. तर 3 टाईपचे स्नायू, 3 टाईपचे आपल्याला काय मसल्स पाहायला मिळतात. तर आपण काय म्हणू की स्नायूंचे 3 वेगळे प्रकार आहेत: कंकाल स्नायू, हृदयाचे किंवा हृदयांचे स्नायू आणि जे आपण स्मूथ मसल्स म्हणतो किंवा नॉन स्ट्रेटेड मसल्स जे आहेत, स्नायू आहेत, ते तिसरा टाईप आहे. मग आहे इन मस्क्युलर सिस्टीम मसल टिश्यू इज कॅटेगराइज इनटू 3 डिस्टिंक्ट टाईप: स्केलेटन, कार्डियक अँड स्मूथ. 3 टाईप झाले याचे. तर काय म्हणू आपण की स्नायूंच्या ऊतीचे 3 भिन्न प्रकारामध्ये वर्गीकरण केले जाते: कंकाल, हृदय आणि सॉफ्ट म्हणजे गुडगुडीत. ठीक आहे. मग काय, मस्क्युलर सिस्टीम इज कंपोज्ड ऑफ स्पेशलाइज्ड सेल कॉल्ड ॲज मसल फायबर. तर हे जे स्नायू प्रणाली आहे, प्रणाली विशेष पेशींनी बनलेली असते, त्याला स्नायू तंतू म्हणतात. द प्रीडॉमिनंट फंक्शन इज कॉन्ट्रॅक्टिबिलिटी. यांचा जो मेन फंक्शन आहे, मुख्य कार्य आहे, ते आहे आकुंचन क्षमता. मसल अटॅच टू बोन और इंटरनल ऑर्गन अँड द ब्लड वेसल आर रिस्पॉन्सिबल फॉर मुवमेंट. तर स्नायू, हाडे किंवा अंतर्गत अवयव यांना आणि रक्तवाहिन्यांशी संलग्न हालचालीसाठी जबाबदार असतात. नियरली ऑल मुवमेंट इन द बॉडी इज अ रिझल्ट ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन. तर जितक्या पण बॉडी मुवमेंट होतात त्या सगळ्या कशामुळे होतात, तर मसल कॉन्ट्रॅक्शनमुळे म्हणजे स्नायूंच्या आकुंचनाचा परिणामामुळे होतात. हा झाला मस्क्युलर सिस्टीम बद्दल. आता आपण बघू रेस्पिरेटरी बद्दल. तर रेस्पिरेटरी सिस्टीम इज द नेटवर्क ऑफ ऑर्गन अँड टिश्यू दॅट हेल्प यू ब्रीथ. तर काय असते की श्वसन प्रणाली हे अवयव आणि ऊतींचे नेटवर्क आहे जे आपल्याला श्वास घेण्यात मदत करते. इट इन्क्लूड युअर एअरवे, लंग्स अँड ब्लड वेसल. तर त्यात तुमचे वायुमार्ग, फुफ्फुसे आणि रक्तवाहिन्या यांचा समावेश होतो. द मसल दॅट पॉवर युअर लंग आर कॉल्ड पार्ट ऑफ रेस्पिरेटरी सिस्टीम. तर काय म्हणू आपण, आपल्या फुफ्फुसांना शक्ती देणारे स्नायू देखील श्वसन प्रणालीचा भाग आहे. दिस पार्ट वर्क टुगेदर टू मूव्ह ऑक्सिजन थ्रू आउट द बॉडी अँड क्लीन आउट वेस्ट गॅसेस लाईक कार्बन डायऑक्साईड. तर हा जो भाग आहे, हे भाग संपूर्ण शरीरातील ऑक्सिजन हलविण्यासाठी एकत्र काम करतात आणि कार्बन डायऑक्साईड सारखेच कचरा वायू स्वच्छ करण्याचे सुद्धा काम करतात. दीज आर द पार्ट. आता याच्यात कोणकोणते पार्ट्स इन्क्लूड आहेत, तर याच्यामध्ये नोज म्हणजे नाक, माउथ म्हणजे तोंड, थ्रोट म्हणजे घसा, ठीक आहे, त्याला आपण फॅरिंग्स पण म्हणतो. मग आहे व्हॉइस बॉक्स म्हणजे आपला स्वरयंत्र ज्याच्यामधून आवाज आपण बोलू शकतो. मग आहे विंड पाईप म्हणजे आपला ट्रॅकिया ज्याला आपण म्हणतो की श्वसन नलिका. मग आहे लार्ज एअरवे, स्मॉल एअरवे ज्याला आपण श्वसन नलिका आणि म्हणतो, स्मॉल एअरवेला आपण ब्रॉन्काइल्स म्हणतो. तर दीज आर द 5 फंक्शन ऑफ रेस्पिरेटरी सिस्टीम. आता आपल्याला बघायचे याचे 5 फंक्शन कोणकोणते आहेत. तर पहिला फंक्शन काय आहे, गॅस एक्सचेंज. तर हा काय करतो, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचे जे आहेत ते गॅस काय करतो, एक्सचेंज करतो. म्हणजे आपण काय म्हणू की हवा जी आहे त्याची अदलाबदल करतो. मग आहे नेक्स्ट फंक्शन ब्रीदिंग, मुवमेंट ऑफ एअर. तर याचं दुसरं फंक्शन काय की हवेची हालचाल करणं, ब्रीदिंग करणं, श्वास घेणं. मग आहे साऊंड प्रोडक्शन, याच्यामुळे आपण बोलू पण शकतो, साऊंड प्रोड्यूस होते. मग आहे ऑल फॅक्टरी असिस्टन्स आणि सेन्स ऑफ स्मेल. म्हणजेच फंक्शन काय की आपण स्मेलिंग जी आहे ते याच्यामुळे करू शकतो, कोणत्या गोष्टीचा वास जो आहे तो आपल्याला याच्यामुळे येतो. मग आहे फंक्शन
प्रोटेक्शन फ्रॉम डस्ट अँड मायक्रोब एंटरिंग द बॉडी थ्रूआउट द मसल थ्रू द मसल प्रोटेक्शन सिलिया अँड कफिंग. तर याचा अर्थ काय की श्वासाद्वारे शरीरात प्रवेश करणाऱ्या धूळ किंवा सूक्ष्म जंतूंपासून संरक्षण उत्पादन. तर सिलिया म्हणजे आपण म्हणू छोटे छोटे हेअर्स आणि कफ जे आहे याच्यामुळे काय होते की याच्यामुळे जे छोटे छोटे जीवजंतू आहेत ते आपल्या शरीरात जात नाही अंदरपर्यंत. मग आहे द रेस्पिरेटरी सिस्टीम कन्सिस्ट ऑफ ऑल ऑर्गन इन्व्हॉल्व इन द ब्रिदिंग. तर हे सगळे ऑर्गन जे आहेत ते सगळे कशाच्यात रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये येतात जे ब्रिदिंग मध्ये हेल्प करतात. दीज आर इन्क्लूड नोज, फॅरिंग्स, लॅरिंग्स, ट्रेकिया, ब्रोंकाय अँड लंग्स. हे आपण सगळे बघितले. द रेस्पिरेटरी सिस्टीम इज द नेटवर्क ऑफ ऑर्गन अँड टिश्यू दॅट हेल्प टू ब्रीथ. तर रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये काय असते की हे सगळे ऑर्गन जे आहेत प्रॉपर यांचं नेटवर्क असते, टिश्यूज असतात जे आपल्याला हेल्प करतात ब्रिदिंग मध्ये. दिस सिस्टीम हेल्प युअर बॉडी टू ॲब्झॉर्ब ऑक्सिजन. आता सगळ्यांचं काम काय की ऑक्सिजन ॲब्झॉर्ब करणं फ्रॉम द एअर सो युअर ऑर्गन कॅन वर्क, जेणेकरून आपले ऑर्गन प्रॉपर वर्क करू शकतील. इट also clean the waste gases such as carbon dioxide from your blood. आणि दुसरं फंक्शन काय आहे की आपल्या ब्लड वेसल्स मध्ये जे काही कार्बन डायऑक्साईड साचले आहेत त्यांना सुद्धा ते काय करतात बाहेर काढायचा प्रयत्न करतात. बाहेर काढतात म्हणजे आपण जसं ऑक्सिजन घेतो तसंच आपण कार्बन डायऑक्साईड पण बाहेर टाकतो. तर ते सुद्धा काम काय करतात रेस्पिरेटरी सिस्टीम थ्रूच होते. एक्सरसाइज इम्प्रूव्ह युअर लंग कॅपॅसिटी. जितकं जास्त आपण व्यायाम करू त्याच्यामुळे काय होईल आपला रक्तप्रवाह जे आहे लंग कॅपॅसिटी जी आहे ती फुफ्फुसाची जी कॅपॅसिटी असते ती चांगली वाढते. एक्सरसाइज इन्क्रीज द ब्लड फ्लो टू युअर लंग अलाउइंग द लंग टू डिलिव्हर मोर ऑक्सिजन इन टू द ब्लड. तर याच्यामुळे काय होते की व्यायामामुळे तुमच्या फुफ्फुसात रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे फुफ्फुसांना रक्तपुरवठा होतो, रक्तात जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्याला पोहोचते. आज आपण नवीन टॉपिक बघणार आहोत सर्क्युलेटरी सिस्टीम, सर्क्युलेटरी अँड डायजेस्टिव्ह सिस्टीम अँड फिजिकल फिटनेस. म्हणजेच रक्तभिसरण आणि पाचक प्रणाली आणि शारीरिक फिटनेस. ठीक आहे, तर स्टार्ट करू. द डायजेस्टिव्ह सिस्टीम ब्रेक फूड डाऊन इनटू न्यूट्रिएंट सच ॲज ग्लुकोज. तर पचन संस्था अन्नाला ग्लुकोज सारखी पोषक घटकांमध्ये मोडते. नाउ द सर्क्युलेटरी सिस्टीम एंटर द पिक्चर. इट ट्रान्सपोर्ट ग्लुकोज अँड अदर न्यूट्रिएंट फ्रॉम डायजेस्टिव्ह सिस्टीम टू सेल. आता काय होणार आहे की याच्यामध्ये आपण ऍड कोणाला करू सर्क्युलेटरी सिस्टीमला म्हणजेच रक्तभिसरणला. आता रक्तभिसरण प्रणाली चित्यात प्रवेश करते. ते ग्लुकोज आणि इतर पोषक घटक पाचन तंत्रातून पेशीमध्ये पोहोचवते. द सर्क्युलेटरी सिस्टीम ऑल्सो ट्रान्सपोर्ट ऑक्सिजन फ्रॉम लंग्स टू सेल. आणखी काय काम करते ही तर ऑक्सिजन सुद्धा ट्रान्सपोर्ट करते. तर आपण काय म्हणू आपण म्हणू की रक्तभिसरण प्रणाली देखील फुफ्फुसातून पेशीमध्ये ऑक्सिजन वाहून नेते. समोर एक्सरसाइज कॉज द हार्ट टू पंप ब्लड इनटू सर्क्युलेशन मोर इफिशियंटली ॲज अ रिझल्ट ऑफ मोर फोर्सफुल अँड इफिशियंट myocardial contraction increase the perfusion of tissue and organs with blood and increase oxygen delivery. तर याचा अर्थ काय होतो की व्यायामामुळे हृदयाला रक्तभिसरणात अधिक कार्यक्षमतेने रक्त पंप करणे, अधिक सशक्त आणि कार्यक्षम मायोकार्डियल आकुंचन, रक्तासह उती आणि अवयवांचे परफ्युजन वाढते आणि ऑक्सिजन वितरणात वाढ होते. ॲरोबिक एक्सरसाइज ट्रेन द हार्ट टू बिकम मोर इफिशियंट. तर ॲरोबिक एक्सरसाइज ज्या असतात त्याच्यामध्ये आपण श्वास घेतो तर त्या ॲरोबिक एक्सरसाइज ज्या आहेत त्या हृदयाला अधिक कार्यक्षम होण्यासाठी प्रशिक्षित करतो. फिजिकल ॲक्टिव्हिटी इन्क्रीज द ब्लड फ्लो टू मसल इन द डायजेस्टिव्ह सिस्टीम which massage our food along the digestive tract, a process known as peristalsis, causing them to work more quickly and efficiently. तर ह्या सगळ्यांचा अर्थ काय होतो की ॲरोबिक व्यायाम हृदयाला अधिक कार्यक्षम होण्यासाठी प्रशिक्षित करते. शारीरिक क्रियालाभ पचनसंस्थेतील स्नायूंना रक्तप्रवाह वाढवते, जे आपल्या अन्नाची पाचक मार्गावर मालिश करतात. ही प्रक्रिया पेरिस्टाल्सिस म्हणून ओळखली जाते. त्यामुळे हे अधिक जलद आणि प्रभावी कार्य करते. रिसर्च ऑल्सो सजेस्टेड दॅट एक्सरसाइज अफेक्ट द बॅलन्स ऑफ बॅक्टेरिया इन द गट. म्हणजे जितकं जास्त आपण व्यायाम करू त्याच्यामुळे काय होईल आतड्यामधले जे काही बॅक्टेरिया आहेत
ते जे आहेत त्यांचा परिणाम म्हणू किंवा आपण ते बॅलन्स, त्यांचं संतुलन जे आहे, संतुलनाचा जो एक परिणाम आहे तो खूप चांगला होता आतड्यावर. समोर वाचा, सिस्टीम दॅट कंटेन हार्ट अँड ब्लड वेसल अँड मूव्ह ब्लड थ्रू आउट द बॉडी. अशी सिस्टीम ज्यामध्ये काय होते, ज्यामध्ये हृदय आणि रक्तवाहिन्या असतात आणि संपूर्ण शरीरात रक्त हलवतात. This system help tissue to get enough oxygen and nutrient, and it help them get rid of waste product. तर यांचं काम काय आहे की ही प्रणाली ऊतींना पुरेसा ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळण्यास मदत करते आणि त्यांना टाकाऊ पदार्थांपासून मुक्त होण्यास मदत करते. The lymph system, which connected with the blood vessel, it often considered the part of circulatory system. जी लिम्फ सिस्टीम असते, ज्याला आपण लसिका प्रणाली म्हणतो, जी रक्त प्रणालीशी जोडली जाते, बहुतेक वेळा रक्त विसरण प्रणालीचा भाग मानले जाते. During exercise, increase in the cardiac stroke volume and heart rate raise cardiac out, which coupled with transient increase in the systematic vascular resistance elevate means atrial blood pressure. However, long-term exercise can promote a net reduction of blood pressure at rest. त्या सगळ्यांचा जो अर्थ आहे तो बघू आपण की व्यायामादरम्यान हृदयाच्या स्ट्रोकचे प्रमाणात वाढ होते आणि हृदयाची गती जी आहे ती वाढते. त्यामुळे हृदय विकाराचा आउटपुट वाढतो. त्यामुळे प्रणालीगत सहवन, याचा अर्थ बघू आपण. याचा अर्थ काय होतो की व्यायामादरम्यान आपण जर खूप एक्सरसाइज केली त्याच्यामुळे काय होईल, हृदयाचे स्ट्रोक जे आपण स्वतः बघतो की आपले हार्टबीट जे ते काय होतात खूप फास्ट होतात. तर हृदयाच्या स्ट्रोकच्या प्रमाणात वाढ होते, हृदय गती वाढते, ज्यामुळे हृदय विकाराचा आउटपुट वाढतो. त्यामुळे प्रणालीगत संवहनी प्रतिरोधक मध्ये क्षणिक वाढ होते. मध्यम धमनी रक्तदाब वाढतो. तथापि दीर्घकालीन व्यायाम विश्रांतीच्या वेळी रक्तदाब कमी करण्यास प्रोत्साहन देऊ शकतो. नेक्स्ट बघू आपण फंक्शन ऑफ ब्लड अँड सर्क्युलेशन. पहिला फंक्शन काय आहे, सर्क्युलेट ऑक्सिजन अँड रिमूव्ह कार्बन डायऑक्साईड. तर पहिला काय आहे की ऑक्सिजनचा प्रसार करणं आणि कार्बन डायऑक्साईड काढून घेणं. सेकंड काय आहे, प्रोव्हाइड सेल विथ न्यूट्रिएंट. तर जे काही पेशीज आहेत त्यांना न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करणं. मग सी काय आहे, रिमूव्ह द वेस्ट प्रोडक्ट ऑफ मेटाबॉलिझम टू एक्सक्रेटरी ऑर्गन फॉर डिस्पोजल. तर विल्हेवाटासाठी उत्सर्जित अवयवांमध्ये चयापचयातील टाकाऊ पदार्थ काढून टाकणे. नेक्स्ट काय आहे की प्रोटेक्ट द बॉडी अगेन्स्ट द डिसीज अँड इन्फेक्शन. तर बॉडीला प्रोटेक्ट करणं एखाद्या आजारापासून किंवा एखाद्या इन्फेक्शन पासून, तर म्हणजे संसर्ग रोगापासून प्रोटेक्ट करणं. मग आहे क्लोटिंग, स्टॉप ब्लिडिंग आफ्टर इंजुरी. तर कुठे दुखापत झाली तर त्याचा रक्तस्राव थांबवणं हे सुद्धा त्याचं काम. नेक्स्ट दिलं आपल्याला की व्हॉट यू ईट कॅन हॅव अ ह्यूज इम्पॅक्ट ऑन द हेल्थ ऑफ युअर हार्ट. सो इट पे टू गेट क्लू अप ऑन युअर food choice. A poor diet full of high fat, sugary and salt-laden food can contribute to weight gain, raise blood pressure and increase the cholesterol level, all of which are risk factor for heart disease. तर याचा अर्थ काय होतो की तुम्ही जे काही खात आहे, ठीक आहे, त्याचा कुठेतरी परिणाम तुमच्या हृदयाच्या आरोग्यावर होतोय, त्याचा खूप मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे ते लक्षात येण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. तुमच्या अन्नाच्या निवडीवरती सगळं डिपेंड आहे. उच्च चरबीयुक्त त्याच्यात खूप जास्त शुगर आहे किंवा मग खूप मीठ आहे, असे भरलेले जे पदार्थ आहेत ते खराब आहार जे आहे हे पूर्ण कशामध्ये येतात, खराब आहारमध्ये येतात. आणि याच्यामुळे काय होते, याच्यामुळे वजन वाढते, ब्लड प्रेशर वाढते, म्हणजे रक्तदाब वाढतो, कोलेस्टेरॉलची पातळी वाढते. तर हे सगळे कारण असतात त्या सगळ्यांच्या गोष्टी वाढण्यासाठी. हे सर्व हृदय विकाराच्या जोखमीचे घटक आहेत. सो तर तो टॉपिक आहे बोन्स, मसल्स अँड जॉईंट्स फंक्शन. तर आणि सांधे यांचे कार्य. सो बोन शेप अवर बॉडी अँड हेल्प अस टू स्टँड अप स्ट्रेट. तर जे हाडे असतात आपल्या शरीराला आकार देतात आणि आपल्याला सरळ उभे राहण्यास मदत करतात. मसल आर अटॅच टू बोन्स. दे हेल्प अस वॉक, रन अँड स्माइल. तर हे जे मसल्स आहेत, स्नायू आहेत, हाडांशी जोडलेले असतात, ते आम्हाला चालायला, धावायला, हसायला मदत करतात. ऑल बोन इन अवर बॉडी make up our skeleton, from top of our skull to the tip of phalanges at end of our toes. आपल्या शरीरातील सर्व हाडे आपला सांगाडा बनवतात.
आपल्या कवटीच्या शीर्षापासून आपल्या पायांच्या बोटांच्या शेवटी असलेले फॅलेंजेच्या टोकापर्यंत. मसल स्ट्रेच अक्रॉस अवर बोन अँड आर अटॅच विथ द टेंडॉन. काय म्हणत आहे की स्नायू आपल्या हाडांमध्ये पसरतात आणि टेंडॉन्सने जोडलेले असतात. वी एक्सरसाइज ॲट लिस्ट 36 मसल्स वेन वी स्माईल. जेव्हा आपण हसतो तेव्हा जवळजवळ आपण 36, कमीत कमी 36 मसल्सची एक्सरसाइज करतो, स्नायूंची एक्सरसाइज करतो. म्हणून कीप स्माइलिंग. नेक्स्ट काय म्हणत आहे आपल्याला, वेन यू वर बॉर्न यू हॅड 300 बोन्स. जेव्हा तुम्ही जन्माला आले तेव्हा तुमच्याकडे 300 हाडे होती, 300 हाडे होती. नाऊ यू हॅव 206 आणि आता किती आहेत, 206. इफ यू आर एन अडल्ट, जर तुम्ही प्रौढ असाल तर तुमच्याकडे आता हाडे किती झाली आहेत, 206, 206. द रेस्ट ऑफ बोन हॅव नॉट डिसअपिअर्ड. म्हणजे बाकीचे जे गेले ते, याचा अर्थ हा नाही की ते डिसअपिअर झाले, संपले. दे हॅव नियरली फ्यूज टुगेदर. तर ते काय झाले, ते गायब न होता ते एकत्र जमलेत. ठीक आहे. मसल कॅन पुल बोन बट दे कॅन नॉट पुश देम बॅक टू ओरिजिनल पोझिशन. तर याचा अर्थ काय की स्नायू हाडे खेचू शकतात परंतु ते त्यांना मूळ स्थितीत परत ढलवू शकत नाही. सो दे वर्क इन पेअर ऑफ फ्लेक्झर अँड एक्सटेन्शन. The flexor contract to bend a limb at joint. Then, when movement is complete, the flexor relax and extension contract to extend or straighten the limb at the same joint. तर याचा अर्थ काय की म्हणून फ्लेक्सर अँड एक्सटेन्सर च्या जोड्यांमध्ये काम करतात, हे एकमेकांच्या जोड्यामध्ये काम करतात. लवचिकता सांध्यावर अंग वाकण्यासाठी आकुंचन पावते. पूर्ण झाले की फ्लेक्सर शिथिल होते आणि एक्सटेन्सर त्यांच्या सांध्यातील अंगाचा विस्तार किंवा सरळ करण्यासाठी आकुंचन पावते. समोर काय दिलंय, युअर मस्कुलोस्केलेटन सिस्टीम इन्क्लूड बोन, मसल, टेंडॉन, लिगामेंट अँड सॉफ्ट टिश्यू. तर तुमच्या मस्कुलोस्केलेटन प्रणालीमध्ये हाडे, स्नायू, कंडर, अस्थिबंध यांचा समावेश होतो. They work together to support your body weight and help you to move. तर हे सगळे जे आहेत ते काय करतात, सगळे एकत्रित काम करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होते, हालचाल करायला मदत मिळते. इंजुरी, डिसीज अँड एजिंग कॅन कॉज द पेन, स्टिफनेस अँड अदर प्रॉब्लेम विथ द मुवमेंट अँड फंक्शन. तर काय म्हणत आहे की दुखापती, रोग किंवा वृद्धत्वामुळे वेदना, कडकपणा आणि हालचाली आणि कार्यामध्ये इतर समस्या उद्भवू शकतात. Muscles keep bone in place and also play a role in movement of bone. तर काय म्हणत आहे की स्नायू हाडे जागी ठेवतात आणि हाडांच्या हालचाली देखील भूमिका बजावतात. टू अलाव द मोशन डिफरंट बोन आर कनेक्टेड बाय जॉईंट. तर हालचालीची परवानगी देण्यासाठी वेगवेगळे हाडे सांध्यांद्वारे जोडल्या जातात. समोर वाचू. कार्टिलेज प्रिव्हेंट द बोन एंड्स फ्रॉम रबिंग डायरेक्टली ऑन टू इच अदर. कार्टिलेज म्हणजे स्पूरच्या हाडांच्या टोकांना थेट एकमेकांवर घासण्यापासून प्रतिबंध करते. मसल कॉन्ट्रॅक्ट टू मूव्ह बोन अटॅच ॲट द जॉईंट. सांध्याला जोडलेले हाड हलविण्यासाठी स्नायू आकुंचन पावतात. समोर दिलाय, हिअर आर फ्यू स्टेप यू कॅन टेक. आता कोणत्या स्टेप्स आपल्याला घ्यायच्या आहेत ते आपण बघू. पहिली स्टेप जी आहे ती आहे मेंटेन हेल्दी वेट. म्हणजे आपल्याला निरोगी वजन ठेवलं पाहिजे, म्हणजे आपलं खूप जास्त वेट नसलं पाहिजे, खूप कमी पण वेट नसलं पाहिजे, आपल्याला ते मेंटेन करायचं वेट. नेक्स्ट काय म्हणताय की बिंग ओव्हरवेट प्लेस एक्स्ट्रा स्ट्रेन ऑन युअर वेट बिअरिंग जॉईंट सच ॲज युअर नी, अँकल, हिप अँड बॅक. याचा अर्थ काय की जे जास्त वजन असल्यामुळे तुमचे गुडघे, घोटे, कुल्ले आणि पाठ यांच्यासारखं वजन सहन करणाऱ्या सांध्यावर अतिरिक्त जास्त ताण पडतो. मग सी काय म्हणताय, कीप मुव्हिंग. स्टेइंग ऍक्टिव्ह कॅन हेल्प टू रिड्यूस द स्टिफनेस इन युअर जॉईंट. म्हणजे नेहमी हालचाल करत राहा. सक्रिय राहणे मदत करू शकते तुमच्या सांध्यातील कडकपणा कमी करण्यासाठी. स्टे स्ट्रॉंग म्हणजे खंबीर राहा. नंतर यूज द करेक्ट पोस्चर म्हणजे योग्य मुद्रा वापरा, म्हणजे कुबड काढून वगैरे न बसणं, व्यवस्थित बसणं, स्ट्रेट बसणं. तर ह्या सगळ्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत. डोंट फॉरगेट अबाउट डाएट. तुमच्या आहाराबद्दल तुम्ही विसरू नका. चांगलं जेवण, आहार चांगलं पाहिजे, त्याच्याकडे लक्ष ठेवा. द मुवमेंट ऑफ सिनोवियल जॉईंट कॅन बी क्लासिफाईड ॲज वन ऑफ 4 डिफरंट टाईप. तर 4 टाईप्स आपल्याला बघायचे आहेत. कोणाचे? सिनोवियल जॉईंटचे. तर पहिला आहे ग्लाइडिंग, अँग्युलर,
रोटेशनल और स्पेशल मुवमेंट. तर 4 प्रकार आहेत. ठीक आहे. ग्लायडिंग, कोनीय, घूर्णन किंवा विशेष हालचाल. मग काय म्हणताय, ग्लायडिंग मुवमेंट ऑकर ॲज रिलेटिव्हली फ्लॅट बोन सरफेस मूव्ह पास्ट इच अदर. अँग्युलर मुवमेंट आर प्रोड्यूस वेन द अँगल बिटवीन बोन ऑफ जॉईंट चेंज. तर याचा अर्थ काय की तुलनेने सपाट हाडांच्या पृष्ठभाग एकमेकांच्या पुढे सरकत असताना ग्लायडिंग हालचाल होते. तेव्हा कोनीय हालचाल निर्माण होते. सांधे बदल्यांच्या हाडाच्या दरम्यान बघू. व्हॉट आर द डिफरंट टाइप ऑफ जॉईंट्स. आपल्याला जॉईंट्स पाहिजे. तर पहिला आहे बॉल अँड शॉकेट जॉईंट. नेक्स्ट आहे बॉल अँड शॉकेट जॉईंट सच ॲज शोल्डर अँड हिप जॉईंट अलाव बॅकवर्ड अँड फॉरवर्ड, साइडवे अँड रोटेटिंग मुवमेंट. थर्ड आहे हिंज जॉईंट. थर्ड आहे पिवट जॉईंट आणि लास्ट आहे इलिप्सॉइडल जॉईंट. तर हे झाले त्याचे 5 प्रकार. बघू. मसल स्टिफनेस टिपिकली ऑकर आफ्टर एक्सरसाइज, हार्ड फिजिकल वर्क और लिफ्टिंग वेट्स. तर काय म्हणत आहे की स्नायू कडक होणे सामान्यतः व्यायाम, कठोर शारीरिक श्रम किंवा वजन उचलल्यानंतर उद्भवते. You may also feel stiffness after period of inactivity, like when you get out of the bed in the morning or get out of the chair after sitting a long time. तर काय म्हणत आहे की निष्क्रियतेच्या कालावधीनंतर तुम्हाला जडपणा जाणवू शकतो. जसे तुम्ही सकाळी अंथरुणावरून बाहेर पडता किंवा बराच वेळ बसल्यानंतर खुर्चीतून बाहेर पडता. Sprain and strain are the most common reason for your muscle stiffness. तर काय म्हणताय की स्पेन आणि स्ट्रेन ही स्नायूंच्या कडकपणाची सर्वात सामान्य कारणे आहेत. द कन्व्हेन्शनल फंक्शन ऑफ द स्केलेटन इज ॲज द स्टॅटिक स्ट्रक्चरल ऑर्गन सपोर्टिंग बॉडी मूवमेंट, प्रोटेक्टिंग द इंटरनल ऑर्गन अँड ॲज अ रिझर्व्हियर ऑफ मिनरल्स. तर काय म्हणत आहे की कंकालाचे पारंपरिक कार्य शरीराच्या हालचालींना आधार देणे, स्थिर रचनात्मक अवयव, अंतर्गत अवयवांचे संरक्षण आणि खाजगी जलाशय म्हणून आहे. Skeleton is the important organ for support of body and for attachment of the muscle and tendon as well as the body movement. तर काय म्हणत आहे की स्केलेटन जे आहे म्हणजेच आपला सांगाडा हा शरीराच्या आधारासाठी आणि स्नायू आणि कंडरा यांना जोडण्यासाठी तसेच शरीराच्या हालचालीसाठी एक महत्त्वाचा अवयव आहे. द मस्क्युलर सिस्टीम इज कंपोज्ड ऑफ स्पेशलाइज्ड सेल कॉल्ड ॲज इ मसल फायबर. तर स्नायू प्रणाली विशेष पेशींनी बनलेली असते, त्यांना स्नायू तंतू म्हणतात. देअर प्रीडॉमिनंट फंक्शन इज कॉन्टॅक्टिबिलिटी. तर त्यांचा जो मेन फंक्शन आहे, महत्वाचा जो काम आहे तो काय आहे, आकुंचन पावणे. मसल अटॅच टू द बोन और इंटरनल ऑर्गन और ब्लड वेसल आर रिस्पॉन्सिबल फॉर द मुवमेंट. काय म्हणत आहे की स्नायू, हाडे किंवा अंतर्गत अवयव आणि रक्तवाहिन्यांशी संलग्न हालचालीसाठी जबाबदार असतात. नियरली ऑल मुवमेंट इन द बॉडी इज द रिझल्ट ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन. तर शरीरातील जवळजवळ सर्व हालचाल स्नायूंच्या आकुंचनाचा परिणाम आहे. जॉईंट आर द पॉइंट ऑफ द बॉडी वेअर टू बोन्स मीट. देर इज ऑफन मुवमेंट बिटवीन देम बट समटाइम देर इज नॉट. काय म्हणत आहे की शरीरातील सर्व हालचाल स्नायूंच्या आकुंचनाचा परिणाम आहे. सांधे हे शरीराचे बिंदू आहे जेथे दोन हाडे एकत्र येतात. त्यांच्यामध्ये अनेकदा हालचाल होते पण कधी कधी ती नसते. अ जॉईंट हॅज टू मेन फंक्शन, अलाव मोबिलिटी ऑफ अ स्केलेटन सिस्टीम अँड प्रोव्हाइड द प्रोटेक्टिव्ह इन्क्लोजर ऑफ अ व्हायटल ऑर्गन. तर दोन फंक्शन काय जॉईंटचे, तर सांध्यामध्ये दोन मुख्य कार्य असतात. एक म्हणजे कंकाल प्रणालीच्या गतिशीलतेस परवानगी देणे आणि दुसरं जीवनासाठी रक्षात्मक आवरण प्रदान करणे अवयवांना. मग आहे कॉमन इंजुरी ऑफ अ बोन. आता कोणकोणत्या कॉमन इंजुरी होतात बोनच्या. पहिला आहे कॉलर बोन फ्रॅक्चर. द कॉलर बोन और क्लॅव्हिकल इज वन ऑफ द मोस्ट फ्रिक्वेंटली ब्रोकन बोन. याच्यामध्ये काय काय येते, तर रिस्ट फ्रॅक्चर, अँकल फ्रॅक्चर, वर्टिब्रल फ्रॅक्चर, हिप फ्रॅक्चर, forearm fracture, chin bone fracture, the break spiral around the bone common in the twisting injury. मग आहे oblique, diagonal break across the bone. मग आहे compression, the bone is crushed causing the
ब्रोकन बोन टू वाइडर और फ्लॅटर इन अपीरियन्स. आणि लास्ट आहे कम्युनिटेड. द ब्रेक इज इन द 3 or more pieces and fragmented are present at the fracture site. The clavicle, also known as the collarbone, and is the most common bone that is broken. It is located between the shoulder blade and upper rib cage. त्याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हे की आपल्याला बघायचं आहे की हाडांच्या जखमा सामान्यपणे कुठे कुठे होतात. कॉलरबोन फ्रॅक्चर, कॉलरबोन किंवा हंसली सर्वात वारंवार तुटलेल्यांपैकी एक हाड आहे. म्हणजे तिथे मनगटाचं फ्रॅक्चर होते, गुडघ्याचं फ्रॅक्चर होते, वर्टिबल फ्रॅक्चर, हिप फ्रॅक्चर, हाताचे फ्रॅक्चर, शिनबोन फ्रॅक्चर होते. सर्पिल म्हणजेच काय? हाडाभोवती ब्रेक, सर्पिल वळणाऱ्या दुखापतीमध्ये सामान्य आहे. हाडे ओलांडून तिरकस कर्णरेषा तुटणे. आकुंचन म्हणजे हाडं ठेचली जाणे, त्यामुळे तुटलेले हाड रुंद किंवा चपट होणे. आणि कम्युनिटेड म्हणजे ब्रेक 3 किंवा अधिक तुकड्यामध्ये असतो. त्यामध्ये तुकडे येथे असतात फ्रॅक्चर साईटवर. म्हणजेच आपण म्हणू की जे क्लॅव्हिकल आहे, म्हणजे ज्याला आपण हंसली म्हणतो, ज्याला कॉलरबोन देखील म्हणतात, ते सर्वात सामान्य हाड आहेत जे तुटलेले आहेत. हे आहे खांदा. हे कुठे असतात? तर हे खांदा ब्लेड आणि वरच्या बरगडीच्या दरम्यान स्थित आहेत. आता आपण बघू 5 मोस्ट फ्रिक्वेंटली ब्रोकन बोन्स. तर कोणकोणते खूप पटपट तुटलेले बोन्स आहेत, वारंवार तुटलेली हाडे कोणकोणती आहेत? तर आर्म आहे, फूट आहे, अँकल आहे, कॉलरबोन आणि रिस्ट आहे. आता आपण बघू काय काय. आर्म मध्ये काय दिलं आपल्याला? हाफ ऑफ ऑल ब्रोकन बोन एक्सपिरियन्स बाय अडल्ट आर इन द आर्म. काय म्हणत आहे की हाताचे जे आहेत, प्रौढांनी अनुभवलेले सर्व तुटलेल्या हाडांपैकी निम्मे हाडे हातांमध्ये असतात. मग आहे फूट. इट इज नॉट सरप्राइजिंग दॅट सो मेनी बोन ब्रेक ऑकर इन द फूट, सिन्स अबाउट अ क्वार्टर ऑफ ऑल बोन इन अवर बॉडी आर फाउंड इन युअर फीट. काय म्हणत आहे? पाया इतके हाडे तुटणे आश्चर्यकारक नाही, कारण सुमारे एक तुमच्या शरीरातील सर्व हाडांपैकी चतुर्थांश हाडे तुमच्या पायात असतात. 1/4 भाग जो आहे तो जास्त तिथे हाडे असतात. मग आहे अँकल म्हणजे गोडग्यांचे. तर यातून चालत नाही, ठीक आहे. देर इज नो वॉकिंग. दिस इज वन ऑफ नॉट विदाउट द सम ॲग्नी एनिवी. म्हणजे आपण काय म्हणू की यातून चालत नाही, तरीही काही वेदांशिवाय नाही. बरोबर. मग काय म्हटलंय? लास्टमध्ये कॉलर बोन आहे जे आपण डिस्कस केलं, आणि रिस्ट बोन. तर ह्या सगळ्या ज्या आहेत मोस्टली फ्रॅक्चर्ड बोन आहेत. आज आपण जो टॉपिक डिस्कस करणार आहोत तो युनिट 1चा टॉपिक आहे. तो दिला आहे आपल्याला कॉमन हेल्थ प्रॉब्लेम अँड डिसीजेस. याचा अर्थ सामान्य आरोग्य समस्या आणि रोग. आता आपण बघू कॉजेस म्हणजेच कारणे. ॲज फॉर द डिसीज हिअर आर द मोस्ट फ्रिक्वेंटली मेन्शन्ड कन्सर्न्स. म्हणजे इथे रोगाबद्दल येथे वारंवार नमूद केलेल्या काही चिंता आहेत. म्हणजे ह्या गोष्टीमुळे मोस्टली डिसीज होतात, त्या गोष्टी आपल्याला सांगितली. ओबेसिटी, याच्यामुळे 15% आजार होतात. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. मग आहे कॅन्सर. कॅन्सर म्हणजे कर्करोग, 14% रिस्पॉन्सिबल आहे. मग आहे डायबिटीज म्हणजे मधुमेह. मग आहे ड्रग अँड अल्कोहोल अब्युजेस म्हणजे अंमली पदार्थ आणि अल्कोहोल म्हणजे दारू आणि त्याचे गैरवर्तन. मग आहे हार्ट डिसीज म्हणजे हृदयरोग, 1% डिसीज होतो त्याच्यामुळे. मग आहे फ्लू म्हणजे ताप, खोकला वगैरे अशा गोष्टी. मग आहे मेंटल इलनेस म्हणजे मानसिक आजार, आणि नंतर आहे एड्स. आता बघू आपण काय म्हणत आहेत. वेन पीपल थिंक ऑफ डेडलिएस्ट डिसीज इन द वर्ल्ड, जेव्हा लोक विचार करतात की जगामधल्या सगळ्यात प्राणघातक आजाराबद्दल, their mind probably jump to the fast acting incurable one that grab डेडलाईन फ्रॉम टाइम टू टाइम. तर त्यांना असं वाटतं की एखादा खूप मोठा डिसीज असं काहीतरी असेल. बट इन फॅक्ट मेनी ऑफ दिस टाईप ऑफ द डिसीज डोंट रँक इन द टॉप 10 कॉज ऑफ वर्ल्ड वाईड डेथ. पण ॲक्च्युअलमध्ये काय असतं की ते जे डिसीज आहेत जे आपल्याला खूप भयंकर वाटतात ते पहिल्या 10 डिसीजमध्ये सुद्धा नाही, त्याच्यामुळे लोक मरत आहेत. At estimated 56.4 million people, trusted source pass away worldwide in 2015. तर जवळपास 2015 मध्ये अंदाजे 56.4 दशलक्ष लोक मरण पावले. And 68% of them were died due to the disease that progress slowly. आणि त्यात 68%, 68% लोक जे आहेत ते अशा आजाराने मेले जे हळूहळू ग्रो होत आहेत, हळूहळू त्यांच्या शरीरात वाढत गेले. Perhaps even more surprising is that the several of deadliest diseases are partially preventable. आणि त्यातली
कदाचित काही असे पण डिसीज आहेत जे क्युअर होऊ शकत होते, हळूहळू प्रिव्हेंटेबल होते ते. नॉन प्रिव्हेंटेबल फॅक्टर इन्क्लूड वेअर द पर्सन लिव्ह ॲक्सेस टू प्रिव्हेंटिव्ह केअर अँड क्वालिटी ऑफ हेल्थ केअर. काय म्हणत आहे की प्रतिबंध करण्यायोग्य नसलेल्या घटकांमध्ये एखादी व्यक्ती कुठे राहते, प्रतिबंधात्मक काळजी घेणे आणि आरोग्य सेवेची गुणवत्ता यांचा समावेश होतो. These all factor into the risk. तर हे सर्व घटक धोक्यात आणतात. But there are still steps everyone can take to lower their risk. परंतु तरीही प्रत्येक जण आपला धोका कमी करण्यासाठी काही पावले उचलू शकतो. ठीक आहे. मग काय म्हटलंय, द टॉप डिसीज कॉझिंग द मोस्ट डेथ वर्ल्ड वाईड अकॉर्डिंग टू द वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन दॅट इज WHO ट्रस्टेड सोर्सेस. तर काय म्हणत आहे की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHOच्या ट्रस्टेड सोर्सनुसार म्हणजे विश्वसनीय स्रोतानुसार जगभरात सर्वाधिक मृत्यू घडणारे सर्वात जास्त रोग जे आहेत त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर पहिलं आहे आपलं डिसीज, ज्याचं नाव आहे आपलं इस्केमिक हार्ट डिसीज किंवा त्याला आपण कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणतो. The deadliest disease in the world is coronary artery disease, that is CAD, also called as the ischemic heart disease. CAD cause where the blood vessel that supply blood to heart become narrow. हा जो डिसीज असतो हा केव्हा होतो, जेव्हा ब्लड वेसल जी असते, आपली नस जी असते ती हार्ट पर्यंत जेव्हा पोहोचत असते, हृदयापर्यंत, ती नस जी आहे ती खूप छोटी होऊन जाते, अरुंद होऊन जाते. Untreated CAD can lead to the chest pain, हार्ट फेल्युअर अँड अरेथमियास. तर या सगळ्यांचा अर्थ काय होतो, याचा अर्थ असा की जगातील सर्वात प्राणघातक आजार म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणजे CAD. इसेमिक देखील याला म्हणतात. CAD जेव्हा हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अरुंद होतात तेव्हा उद्भवतो. CAD वर उपचार न केल्यास छातीत दुखणे, हृदय फेल्युअर होणे म्हणजे हार्ट फेल्युअर होणे म्हणजे बंद होऊन जाईल हार्ट पंपिंग करणं. मग आहे अतालता होऊ शकते. आपण बघू इम्पॅक्ट ऑफ CAD अक्रॉस द वर्ल्ड म्हणजे जगभरात CADचा जो प्रभाव आहे त्याच्याबद्दल बघू. काय म्हणतात, ऑल्दो इट्स स्टील लीडिंग कॉज ऑफ डेथ, मोर्टॅलिटी रेट हॅव डिक्लाइन इन मेनी युरोपियन कंट्रीज अँड इन द युनायटेड स्टेट. म्हणजे जरीही हा एकदम प्राणघातक आजार आहे पण तरीही याचा मरणाचा जो रेट आहे, मोर्टॅलिटी रेट जो आहे तो युरोपियन कंट्री आणि युनायटेड स्टेटमध्ये कमी आहे. मग आहे डेडलिएस्ट डिसीज इन इंडिया. आता आपण डेडलिएस्ट डिसीज डिस्कस करणार आहोत इंडियामध्ये कोणकोणते आहेत. तर पहिला आहे कार्डिओव्हास्क्युलर डिसीज दॅट इज CVD. कार्डिओव्हास्क्युलर डिसीज आर द रेंज ऑफ कंडिशन दॅट अफेक्ट युअर हार्ट, म्हणजे याच्यामध्ये हार्टला प्रॉब्लेम होते. मग आहे दुसरा स्ट्रोक. मग आहे आपले रेस्पिरेटरी डिसीज म्हणजे ट्युबरक्युलोसिस आहे, क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज, डायबिटीज, अल्झायमर डिसीज किंवा मग अदर डेमेन्शियाज. मग आहे मलेरिया. मग आहे हार्ट डिसीज, कॅन्सर डेथ. मग आहे क्रोनिक लोअर रेस्पिरेटरी डिसीज, स्ट्रोक अँड सेरेब्रोव्हास्क्युलर डिसीज, अल्झायमर डिसीज, डायबिटीज अँड इन्फ्लुएन्झा अँड न्यूमोनिया. तर हे सगळे डिसीज आपल्याला बघायचे. सो फर्स्ट डिसीज आहे कार्डिओव्हास्क्युलर डिसीज, ज्याला आपण CVD म्हणतो, म्हणजे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधीचा रोग. तर स्टार्ट करू. काय दिलं आपल्याला, कार्डिओव्हास्क्युलर डिसीज आर द रेंज ऑफ कंडिशन दॅट अफेक्ट युअर हार्ट. तर हा जो डिसीज आहे तो कुठे आपल्याला अफेक्ट करतो, तर आपल्या हार्टला, हृदयाला अफेक्ट करतो, त्याच्यावर परिणाम करतो. दे आर लिडिंग कॉज ऑफ डेथ इन इंडिया. ते भारतातील मृत्यूचे प्रमुख कारण आहेत. मग आहे लाईफस्टाईल रिस्क फॅक्टर, सोशिओ इकॉनॉमिक चेंज एक्सेप्ट आर मेजर कॉजेस ऑफ रेज ऑफ CVD. सो CVD वाढायचं महत्वाचं कारण काय, की जीवनशैली कशी आहे किंवा सामाजिक आर्थिक बदल जे होतात त्यांच्यामुळे. आता आपण बघू सिम्पटम्स ऑफ CVD. काय काय सिम्पटम्स आहेत, तर पहिला जो सिम्पटम्स आहे तो आहे शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, चेस्ट पेन, चेस्ट डिस्कम्फर्ट, पेन इन अप्पर ॲब्डोमेन, नेक, बॅक, थ्रोट, जॉ. काय म्हणू आपण की श्वास लागणे, छातीत दुखणे, छातीत अस्वस्थता, वरच्या भागात वेदना, मग ते उमर, मान, पाठ, घसा, जबडा या सगळ्यांमध्ये प्रॉब्लेम होणं. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे ते काय दिलं आपल्याला, पेन ऑर नमनेस इन युअर आर्म अँड लेग. तर तुमच्या हातामध्ये वेदना किंवा सुन्नपणा येणं हातपायामध्ये. मग काय दिलंय, कॉजेस ऑफ कार्डिओव्हास्क्युलर डिसीज. मग काय म्हणताय की हृदय व रक्तवाहिन्यांच्या रोगांची कारणं. आता आपण बघू मेन रिस्क फॅक्टर ऑफ कार्डिओव्हास्क्युलर डिसीज इन्क्लूड. आता कोणकोणते रिस्क फॅक्टर आहेत त्याच्यामुळे कार्डिओव्हास्क्युलर डिसीज होतो, तर टोबॅको इंटेक, लॅक ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी, पुअर डाएट, हेरिडिटी, हाय BP म्हणजे हाय ब्लड प्रेशर और कोलेस्टेरॉल, ओव्हरवेट,
फॅमिली हिस्ट्री ऑफ CVD, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स अँड डाएट फॉर CVD. त्याचा अर्थ काय होतो की मुख्य जोखीम घटकांमध्ये हे समाविष्ट आहे, जसं तंबाखूचे सेवन, शारीरिक हालचालीचा अभाव, खराब खाणे, अनुवांशिक किंवा उच्च रक्तदाब, हाय BP किंवा कोलेस्टेरॉल, जास्त वजन असणं किंवा CVD चा कौटुंबिक इतिहास असणं किंवा CVD साठी प्रतिबंधात्मक उपाय आणि आहार काही गोष्टी आहेत. There are certain things you can do to avoid the risk of cardiovascular disease. आता कोणकोणत्या अशा गोष्टी ज्या आपण केल्या की आपण अवॉइड करू शकतो CVD ला, तर आहे बी फिजिकली ऍक्टिव्ह, शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहा, एक्सरसाइज रेग्युलरली, नियमित व्यायाम करा, मॉनिटर युअर वेट, तुमच्या वजनाचे निरीक्षण करा, स्टॉप स्मोकिंग, धूम्रपान थांबवा, कंट्रोल युअर ब्लड प्रेशर, रक्तदाब नियंत्रित करा. मग आहे कीप अ चेक युअर कोलेस्टेरॉल, तर तुमचा कोलेस्टेरॉल पण तपासत राहा. मग आहे eat healthy food like fish, walnut, almond, oat, carrot, sweet potato, red peppers, tomato, kale, broccoli. हे सगळे आपण काय केले पाहिजे, फूड खाल्ले पाहिजे. मग काय म्हणतात की ऑल्सो इन्क्रीज द इंटेक ऑफ फ्रूट लाईक ऑरेंज, पपाया, इन्क्लूड द अदर फ्रुट्स दॅट कंटेन बीटा कॅरोटीन, पोटॅशियम, मॅग्नेशियम अँड फायबर. या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये असतात ते फूड आपण खाल्ले पाहिजे, जेणेकरून आपण CVD ला थांबवू शकू. सो हा झाला आपला पहिला डिसीज बद्दल. आता नेक्स्ट आपण स्ट्रोक बद्दल बघूया. सो दुसरा डिसीज आहे स्ट्रोक. तर स्ट्रोक म्हणजे काय होते, तर पुरवठ्यात व्यत्यय आल्याने मेंदूला होणारं नुकसान म्हणू आपण. ठीक आहे, म्हणजे मेंदूला बरोबर रक्ताचा पुरवठा न होणं किंवा रक्ताचे जे काही नसा आहेत त्या ब्लॉक होणं, ते सगळे येतात स्ट्रोक मध्ये. आता आपण वन बाय वन सगळे लाईन टू लाईन डिस्कस करू. सो सगळ्यात पहिले काय दिलं आपल्याला, स्ट्रोक ऑकर वेन आर्टरी इन युअर ब्रेन लीक ऑर गेट ब्लॉक. काय म्हणत आहे की जेव्हा तुमच्या मेंदूतील धमनी गळते किंवा ब्लॉक होते तेव्हा स्ट्रोक होतो. द सिम्पटम्स ऑफ स्ट्रोक इन्क्लूड सडन नमनेस और कन्फ्युजन. तर काय होते की याचं सिम्पटम्स काय किंवा याचे लक्षणं काय, तर अचानक सुन्नपणा येते किंवा मग गोंधळतो माणूस, कन्फ्यूज होतो. इट ऑल्सो कॉज अ विजन लॉस और वीकनेस. त्याच्यामध्ये काय होते, त्याच्यामध्ये दृष्टी कमी होते, अशक्तपणा येतो. रीड बिलो इन डिटेल द सिम्पटम्स, कॉज अँड प्रिव्हेंटिव्ह मेजर ऑफ स्ट्रोक. तर आपल्याला आता काय कारण आहेत, सिम्पटम्स काय आहेत आणि आपण कसं प्रिव्हेंशन करू शकतो ते सगळ्यात डिस्कस करायचं आहे. सगळ्यात पहिले दिले आपल्याला सिम्पटम्स ऑफ स्ट्रोक, म्हणजे लक्षणं काय काय आहेत. सडन विकनेस येते और नमनेस इन फेस, आर्म और लेग्स, ट्रबल सीइंग फ्रॉम वन और बोथ आईज, सिव्हिअर हेडेक विथ नो नोन कॉज, ट्रबल वॉकिंग, सडन कन्फ्युजन, डिफिकल्टली स्पीकिंग और अंडरस्टँडिंग. तर हे सगळे काय सिम्पटम्स आहेत. काय काय दिलंय की अचानक अशक्तपणा किंवा सुन्नपणा, चेहरा, हात किंवा पायामध्ये, एक किंवा दोन्ही डोळ्यांनी बघायची समस्या, खूप जास्त डोकेदुखी, तीव्र डोकेदुखी जी सहन होत नाही इतकी जास्त आणि त्याचं कारण सुद्धा कळत नाहीये, चालताना त्रास होणं, अचानक गोंधळ होणं, बोलण्यात सुद्धा अडचण होणं, सहज गोष्टी समजता न येणं. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सगळे काय मग आपण बघू कॉजेस काय काय, का बरं स्ट्रोक होऊ शकते. तर people with high blood pressure or high cholesterol, diabetes are at high risk, smoking, hemorrhage in brain, then heart disease, medication, genetic disorder, preventive measure and diet for stroke. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला काय असतात, हे कारण असतात स्ट्रोकचे. काय म्हटलंय, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्टेरॉल असलेले लोक यांना होतो, मधुमेहाचा धोका जास्त असतो किंवा धूम्रपान किंवा मेंदूतील रक्तस्राव यांच्यामुळे, हृदयरोग, औषधी, अनुवांशिक विकार यांच्यामुळे होतो, प्रतिबंधात्मक उपाय आणि स्ट्रोकसाठी आहार. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेत कॉजेस ऑफ, कारणे आहेत सगळ्यांची स्ट्रोकची. आता आपण बघू, टू रिड्यूस द रिस्क ऑफ स्ट्रोक यू हॅव टू टेक द स्टेप गिवन बिलो. आता आपल्याला जर रिड्यूस करायचं असेल स्ट्रोकचा धोका आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजे. क्विट स्मोकिंग, कंट्रोल ब्लड प्रेशर, मेंटेन अ हेल्दी लाईफस्टाईल, एक्सरसाइज रेग्युलरली, लिमिट अल्कोहोल, eat low fat and high fiber food, add plenty of green vegetables, beans, tomatoes, eat fruits, nuts and seeds, pomegranate, also intake of milk, yogurt, cheese and their alternatives, mostly reduce fat,
ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर. तर काय म्हणताय की धूम्रपान सोडायचा आहे, रक्तदाब जो आहे तो नियंत्रित करायचा आहे, निरोगी जीवनशैली ठेवायची आहे, नियमित व्यायाम करायचा आहे, अल्कोहोल सुद्धा मर्यादित घ्यायचं, कमी चरबीयुक्त जास्त फायबर असलेलं अन्न खायचं आहे, भरपूर हिरवी भाजीपाला, बीन्स, टोमॅटो, फळे, काजू, बिया, डाळिंब, तसेच दूध, दही, चीज यांचेही सेवन केले पाहिजे आणि मुख्यतः कमी चरबी आणि भरपूर जास्त पाणी, ह्या सगळ्या जर गोष्टी आपण केल्या तर आपला स्ट्रोक जो आहे तो कमी चान्सेस आहे येण्याचे. तर हा झाला एक डिसीज बद्दल. आपण थर्ड डिसीज डिस्कस करणार आहोत, त्याचं नाव आहे रेस्पिरेटरी डिसीज. आता रेस्पिरेटरी डिसीज म्हणजे काय होते की श्वसनाचे आजार. काय दिलं आपल्याला की रेस्पिरेटरी इन्फेक्शन इन्क्लूड लंग्स, ॲबसेस, acute bronchitis and pneumonia are another biggest cause of death in India. तर हे मुख्य कारण आहेत, हे आणखी अशी कारण आहेत ज्याच्यामुळे डेथ होतात इंडियामध्ये. काय म्हणतात, फुफ्फुसामध्ये प्रॉब्लेम असणं किंवा ॲक्यूट ब्रँकॉटिस असणं किंवा मग आणखी काय दिलं आपल्याला निमोनिया असणं, खूप जास्त सर्दी, त्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते डेथसाठी रिस्पॉन्सिबल आहेत इंडियामध्ये. इट इज वन ऑफ द मोस्ट कॉमन इन्फेक्शन विच अफेक्ट अडल्ट. तर मोस्टली प्रौढ लोकांना जो होणारा आजार आहे तो हा आहे, कॉमन आहे. याचे सिम्पटम्स काय, तर सिम्पटम्स जे आहेत ते आता आपण बघू. काय म्हटलं आपल्याला, पहिला जो आहे तो आहे नेझल कंजेक्शन, रनी नोज, स्नीझिंग, फीवर, कफ अँड विकनेस. अँड सेकंड दिला आपल्याला शॉर्टनेस ऑफ ब्रीथ लास्टिंग फॉर मोर दॅन अ वीक. मग आहे स्कॅची ऑर सोर थ्रोट, कॉज ऑफ रेस्पिरेटरी इन्फेक्शन. तर आपल्याला काय काय दिलं याच्यामध्ये आपण ते बघू. सगळ्यात पहिले आपल्याला दिलंय सिम्पटम्स. सिम्पटम्स म्हणजे काय होते, लक्षण. काय दिलंय की नाक बंद होणं, नाक वाहणं, शिंका येणं, ताप येणं, खोकला येणं, अशक्तपणा येणं. आणि दुसरं दिलंय आपल्याला आठवड्यापेक्षा जास्त काळ श्वास लागणं किंवा खरचटणं किंवा घसा खवखवणं. तर हे सगळ्या गोष्टी होतात. आता आपण काय बघू, आता आपण बघू कॉजेस ऑफ रेस्पिरेटरी इन्फेक्शन इन्क्लूड. ठीक आहे, तर कोणकोणते कारण आहेत, तर एक्सेसिव्ह एक्सपोजर ऑफ स्मोक ऑर अदर टॉक्सिक सबस्टन्स. अँड सेकंड आहे लो इम्युन फंक्शनिंग, स्मोकिंग, डस्ट, एअर पोल्युशन, inappropriate growth of lungs before birth or during the childhood. तर याचा अर्थ काय होतो की कोणती कारणं आहेत, तर पहिला कारण आहे धूर किंवा इतर विषारी पदार्थांचा जास्त संपर्क येणं. आणि दुसरं जो आहे तो की कमी रोगप्रतिकारक कार्य असणं, आपलं प्रतिकारक शक्ती कमी असणं, किंवा धूम्रपान, धूळ, वायू प्रदूषण, किंवा जन्मापूर्वीच किंवा बालवयातच फुफ्फुसाची अयोग्य वाढ झाली आहे, पूर्णपणे वाढ नाही झाली आहे, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येऊ शकतात. आता बघू आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स अँड डाएट फॉर रेस्पिरेटरी इन्फेक्शन. तर आपण कोणकोणते प्रिकॉशन्स घेऊ शकतो की ज्याच्यामुळे काय होणार आहे की, किंवा असं कोणता आहार आपण घेऊ की त्याच्यामुळे आपल्याला रेस्पिरेटरी इन्फेक्शन किंवा डिसीज होणार नाही, ते आपण बघू. यू कॅन अवॉइड गेटिंग इन्फेक्टेड बाय डुईंग द फॉलोइंग. तर आपण कोणकोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे, क्विट स्मोकिंग, एक्सरसाइज रेग्युलरली. तर आपण काय केलं पाहिजे, पहिले तर आपण जे स्मोकिंग करतात ते थांबवलं पाहिजे. आणि दुसरं जे आहे ते काय आहे, धूम्रपान सोडायचं आणि एक्सरसाइज करायची. सेकंड काय दिलं आपल्याला, स्टे ऍक्टिव्ह, वर सर्जिकल मास्क इफ रिक्वायर्ड, अवॉइड गोइंग टू पोल्युटेड एरिया. सेकंड आपल्याला काय दिलंय की सक्रिय राहा, आवश्यक असल्यास सर्जिकल मास्क घाला आणि प्रदूषणाच्या भागात जाणं थांबा, अवॉइड करा. तिसरं काय दिलं आपल्याला, तिसरं दिलं आपल्याला an increase in diet protein, fruit and vegetable, red and yellow bell pepper, tomato, beetroot, carrot, papaya, pomegranate, provide multiple vitamin and minerals and increase the overall immunity. Also intake of food rich vitamin C like broccoli, orange, kiwi, sweet lime, green leaf vegetable etc. तर काय म्हणत आहे आपल्याला की आहार कसं घेतला पाहिजे आपण, त्या आहार प्रथिने, त्याच्यात प्रोटीन आहे, मग फळे, भाजीपाल्या, लाल किंवा पिवळी भोपळी, मिरची, टमॅटो, बीटरूट, गाजर, पपई खाल्ली पाहिजे, डाळिंब खाल्ले पाहिजे, अनेक जीवनसत्व आणि आपण मिनरल्स प्रदान करणारे अशा गोष्टी खाल्ल्या पाहिजे. मग आहे की त्याच्यामुळे आपली पूर्ण प्रतिकारशक्ती वाढेल अशा गोष्टी. तसंच आपण ब्रॉकली खाल्ली पाहिजे, मग संत्री किंवा गोड लिंबू, हिरव्या भाजीपाल्या इत्यादी सगळे ज्याच्यामध्ये खूप विटॅमिन आपल्याला मिळेल ते सगळे आपण खाल्लं पाहिजे. तर हे झालं आपलं डिसीज बद्दल. आज आपण जो डिसीज डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे ट्युबरक्युलोसिस म्हणजेच टीबी. इट इज द इन्फेक्शियस डिसीज दॅट जनरली अफेक्ट द लंग बट मे अफेक्ट अदर बॉडी पार्ट ॲज वेल. काय म्हणत आहे की हा एक संसर्गजन्य रोग आहे जो सामान्यतः फुफ्फुसावर परिणाम करतो, पण शरीराच्या इतर भागावर देखील तो परिणाम करू शकतो.
But the good news is that tuberculosis is curable and preventable. पण चांगली बातमी अशी आहे की हा जो क्षयरोग आहे, ट्युबरक्युलोसिसला आपण क्षयरोग म्हणतो, हा जो आहे तो बरा पण होऊ शकतो आणि त्याला प्रतिबंध सुद्धा करता येते. आता आपण बघू सिम्पटम्स काय असतात ट्युबरक्युलोसिसचे. द मोस्ट कॉमन सिम्पटम्स ऑफ ट्युबरक्युलोसिस इज लास्टिंग फॉर मोर दॅन 3 वीक. ठीक आहे, तर याचा अर्थ काय की 3 आठवड्यापेक्षा जास्त जो असतो काळ त्यापर्यंत ट्युबरक्युलोसिस असतो. ठीक आहे. अदर सिम्पटम्स इन्क्लूड, आता कोणकोणते आहेत तर फटिग आहे, कफिंग अप टू ब्लड, फीवर, चिल, नाईट स्वीट, देन लॉस ऑफ ॲपेटाईट, मग आहे अनइंटेन्शनल वेट लॉस. तर ह्या सगळ्या गोष्टी येतात. म्हणजेच आपण काय म्हणू की थकवा येतो, खोकल्यात रक्त येते, ताप येते, थंडी वाजून ताप येतो आपल्याला, रात्री खूप घाम येते, भूक लागत नाही आणि अचानक वेट सुद्धा कमी होऊन जातं. आता आपण बघू की ट्युबरक्युलोसिस कॅन बी कॉज बिकॉज. आता काय कारण असतात ट्युबरक्युलोसिसचे, त्यांचे कारण शोधू. मग आहे काय कारण, विकेंड इम्युन सिस्टीम. जर तुमची इम्युन सिस्टीम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जर वीक असेल तर त्याच्यामुळे, म्हणजे कमकुवत असेल तर. मग आहे ट्रॅव्हलिंग ऑर लिव्हिंग इन अ सर्टन एरिया, म्हणजे जर तुम्ही प्रवास किंवा विशिष्ट एरियामध्ये राहत असाल तर तिथून होते. मग आहे सलायवा ड्रॉपलेट स्प्रेडिंग फ्रॉम पर्सन टू पर्सन वेन द इन्फेक्टेड पर्सन कफ ऑर स्नीज. म्हणजे काय होईल याचा अर्थ की एखाद्या व्यक्तीला ज्याला ऑलरेडी ट्युबरक्युलोसिस आहे किंवा ट्युबरक्युलोसिस आहे, तो जर खोकलला किंवा शिंकला तर त्याच्या ड्रॉपलेट जे आहे सलायवाचे, त्याच्या थुकीतून ते पसरते एका पर्सन पासून दुसऱ्या पर्सनला. ठीक आहे. मग आहे फ्रेंड अँड फॅमिली ऑफ इन्फेक्टेड पर्सन. जर तुम्ही संक्रमित व्यक्तीचे मित्र किंवा मग कुटुंबातलेच असाल तर मग तुम्हाला तो होऊ शकतो. मग काय म्हणताय की ट्युबरक्युलोसिस कॅन बी प्रिव्हेंटेड बाय फॉलोविंग द गिवन प्रिव्हेंटिव्ह मेजर्स. आता कोणकोणत्या गोष्टी आपण जर केल्या तर आपण ट्युबरक्युलोसिसला प्रिव्हेंट करू शकतो ते बघू आपण. तर पहिला आहे अवॉइड द कॉन्टॅक्ट विथ पीपल वेअर इन्फेक्टेड मे बी सीन फॉर द इन्स्टंट हॉस्पिटल. तर याचा अर्थ काय होतो की लोकांच्या खूप जास्त इन्फेक्टेड पर्सन असतील किंवा जे आपण हॉस्पिटलमध्ये बघतो त्यांच्या इन्फेक्टेड लोकांच्या क्लोज जाणं आपण टाळलं पाहिजे. ठीक आहे, शॉर्टली. मग काय स्क्रीनिंग फॉर दोज हू हॅव हाय रिस्क, त्यांना जास्त जास्त धोका असतो जे एकदम जवळ गेलेत त्यांच्या. ठीक आहे. मग हे वॅक्सिनेशन इफ यू आर इन्फेक्टेड सो इट डज नॉट स्प्रेड. आपण वॅक्सिनेशन सुद्धा घेतली पाहिजे, ज्याच्यामुळे जर आपण इन्फेक्टेड आहोत त्याच्यामुळे दुसरे सुद्धा झाले नाही पाहिजे, पसरला नाही पाहिजे म्हणून. आणि फोर्थ आहे फूड फॉर ट्युबरक्युलोसिस आर बनाना, पीनट, सिरियल, पोरेज, wheat, ragi, mango, orange, sweet pumpkin, carrot, amla, guava, tomato, nut, seeds, whole grain, cereal, seeds, nut, fish and chicken. हे सगळं आहार सुद्धा त्यांनी काय केला पाहिजे, घेतला पाहिजे. तर हा झाला आपला डिसीज टीबी बद्दल. जो डिसीज डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. ठीक आहे. आता आपण स्टार्ट करू. काय काय दिलं आपल्याला. Chronic obstructive pulmonary disease or COPD is a long-term lung disease. ठीक है, that cause the patient difficulty in breathing. Not only in India, but COPD is responsible for taking in the leave for many across the world. तर काय म्हणत आहे की हा जो डिसीज आहे क्रोनिक ऍब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज, हा जो आहे तो रुग्णांना श्वास घेण्यास त्रास करतो. ठीक आहे. केवळ भारतातच नाही तर हा जो आहे डिसीज तो जगात सगळ्यांना, खूप लोकांना याच्यामुळे त्रास झाला आहे, प्राण गेलेत खूप लोकांचे. ठीक आहे. तर आता आपण बघू की सिम्पटम्स काय काय आहेत. ठीक आहे. COPD चे सिम्पटम्स काय काय आहेत तर विझिंग, चेस्ट टाइटनेस, लॅक ऑफ एनर्जी, फ्रिक्वेंट रेस्पिरेटरी इन्फेक्शन, स्वेल्ड अँकल, लेग और फीट, मग आहे शॉर्टनेस ऑफ ब्रीथ. तर हे सगळे काय झाले, सिम्पटम्स झाले. ठीक आहे. त्या म्हणजे घरघर वाटणं किंवा छातीत घट्टपणा येणं किंवा मग एनर्जी कमी असणं शरीरात, वारंवार श्वसन संक्रमण, फुगले, आणखी काय की स्वेलिंग येणं, सुजणं, घोटे, पाय किंवा मग हात पाय आणि धाप लागणं किंवा मग काय म्हणते खूप आपण छोटे छोटे काय करणं, ब्रीथ घेणं कमी कमी याच्यात. तर हे सगळे काय झाले, सिम्पटम्स झाले. आता आपण बघू की कारण काय काय. तर कॉजेस ऑफ क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज आपल्याला बघायचं आहे. कॉजेस कोणकोणते आहेत, काय काय दिले आपल्याला. स्मोकिंग और
सेकंड हँड स्मोक म्हणजे काय की धूम्रपान करणं किंवा मग दुसऱ्याने केलं तोच आपण घेणं, तो सेकंड हँड स्मोक सुद्धा ठीक आहे. मग आहे केमिकल फ्यूम अँड अदर लंग इरिटंट म्हणजे रासायनिक धूर किंवा त्याच्या फुफ्फुसांना त्रास होणाऱ्या काहीतरी अशा यांच्याशी आपण कॉन्टॅक्टमध्ये येणं. मग आहे एनीवन इन द फॅमिली लिंक टू द COPD फॅमिलीमध्ये कोणाला तरी असणं. मग आहे हिस्ट्री ऑफ रेस्पिरेटरी इन्फेक्शन ड्युरिंग द चाइल्डहुड म्हणजे बालवयातच तुम्हाला असं काहीतरी हिस्ट्री आहे रेस्पिरेटरी म्हणजेच आपलं श्वसनाशी संक्रमित काहीतरी आजार झालेला असेल तर. बघू प्रिव्हेंटिव्ह मेजर्स अँड डाएट फॉर COPD कोणकोणते म्हणजे आपण कोणकोणते प्रिकॉशन्स घेतले पाहिजे, कोणते डाएट ठेवले पाहिजे त्याच्याबद्दल. टू अवॉइड द रिस्क ऑफ COPD टेक द फॉलोइंग स्टेप. डू नॉट स्मोक. Know your family history. Protect yourself against the dust, fumes, and chemicals at home or at work. Avoid air pollution. Diet for COPD include pea, bran, potatoes with skin, lentils, then beans, oat, barley, beet, tomato, potato, banana, orange. For higher fat diets, eat avocado, seed, nut, olive oil, coconut oil, cheese, and the fatty fish. Then this food can help you to intake more overall nutrition, especially in the long term. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. म्हणजे काय काय दिलं आपल्याला की धूम्रपान करू नका, तुमच्या कौटुंबिक इतिहास जाणून घ्या, घरात किंवा कामाच्या ठिकाणी धूळ धुके आणि रसायनापासून स्वतःचे संरक्षण करा, वायू प्रदूषण टाळा, COPD साठी आहारामध्ये मटर आहे, मग आमची बटाटे, आपण ज्या गोष्टी आता वाचल्या त्या सगळ्या आपण काय केल्या पाहिजे, खाल्ल्या पाहिजे खाद्यपदार्थ सगळे. ह्या सगळ्या गोष्टी असतात आपल्या क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज मध्ये. आज आपण जो टॉपिक डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे डायबिटीज. डायबिटीजने मराठीमध्ये मधुमेह म्हणतात. काय दिले आपल्याला? Diabetes affect the insulin production and use. There are two types of diabetes. Type 1 where the pancreas does not produce enough insulin, and type 2 where enough insulin is not produced or it cannot be used effectively. Diabetes is the life threatening disease. तर काय म्हणत आहे की मधुमेह इन्सुलिन उत्पादन आणि वापरावर परिणाम होतो. मधुमेहाचे दोन प्रकार असतात. एक टाईप 1 जेथे आपला जो पॅनक्रियास आहे ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, येथे इन्सुलिन तयार करत नाही. आणि दुसरा टाईप जेथे पुरेसे इन्सुलिन तयार होत नाही किंवा ते प्रभावीपणे वापरलेही जाऊ शकत नाही. तर मधुमेह बेसिकली कसा आहे की मधुमेह जो आहे डिसीज तो जीव घेणा रोग आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय बघायचे आहे, त्याचे सिम्पटम्स बघायचे आहेत. पहिला आहे एक्स्ट्रीम हंगर, अनएक्सप्लेन्ड वेट लॉस, फटीग, इन्क्रीज थर्स्ट, फ्रिक्वेंट युरिनेशन, इरिटेबिलिटी. हे सगळे काय झाले? हे सगळे झाले आपले सिम्पटम्स. ठीक आहे. म्हणजे अत्यंत भूक लागणे, अस्पष्ट वजन कमी होणे, थकवा येणे, तहान वाढणे, वारंवार लघवी होणे, चिडचिड होणे. तर हे सगळे झाले आपले सिम्पटम्स. आता आपण बघू कॉजेस ऑफ डायबिटीज. ठीक आहे. कोणकोणते कॉजेस आहेत? तर अनहेल्दी डाएट आहे, नो एक्सरसाइज रेग्युलरली, हाय BP, ओबेसिटी, अनहेल्दी फूड इनटेक. मग आहे हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी फॉर डायबिटीज. तर आपल्याला काय काय दिलंय की आपण अनहेल्दी म्हणजे आपला चांगला आहार न खाणे, नियमित व्यायाम न करणे, उच्च रक्तदाब असणे, लठ्ठपणा असणे. मग आहे की अनहेल्दी फूड आपण खाणे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ते असतात कॉजेस ऑफ डायबिटीज. आता आपल्याला काय बघायचं आहे? आता आपल्याला बघायचं आहे प्रिव्हेंटिव्ह मेजर अँड डाएट फॉर डायबिटीज. कोणकोणत्या? टू प्रिव्हेंट द रिस्क ऑफ डायबिटीज फॉलो प्रिव्हेंटिव्ह मेजर लाईक. पहिला आहे एक्सरसाइज रेग्युलरली, अवॉइड सेडेंटरी लाईफस्टाईल, मेंटेन गुड न्यूट्रिशन, क्विट स्मोकिंग, ॲड मोर फायबर टू युअर डाएट अँड कट द शुगर. शुगर बिलकुल घ्यायची नाहीये. मग आहे B, द बेस्ट डाएट फॉर डायबिटीज, हाय फायबर, लीन प्रोटीन म्हणजे असे फूड्स खायचे ज्याच्यामध्ये फॅट किंवा कोलेस्टेरॉल कमी असेल, लेस प्रोड्यूस कार्ब, लो फॅट डेअरी, फ्रूट and vegetable and healthy vegetable based fat like nut, avocado, canola oil, olive oil. It is also advisable to manage your carbohydrate intake. तर काय काय म्हटलं आपल्याला की नियमित व्यायाम करा, बैठी जीवनशैली टाळा, चांगले पोषण ठेवा, धूम्रपान सोडा, तुमच्या आहारात अधिक फायबर घाला आणि साखर कमी करा. मग आहे की मधुमेहासाठी सर्वात उत्तम आहार म्हणजे उच्च फायबर. मग आहे की प्रोटीन
ची पातळी जी आहे ती कमी करणं थोडंसं, किंवा मग कमी कार्बोहायड्रेट असलेलं जेवण करणं, कमी चरबीयुक्त, मग आहे फळे भाज्या खाणं, ॲवोकाडो खाणं, तेल कमी असलेलं खाणं, किंवा मग ऑलिव्ह ऑइलवालं किंवा कॅनोलावालं तेल खाणं. तर ह्या सगळ्या गोष्टी, स्पेशली कार्बोहायड्रेट ज्याच्याने आपल्याला मिळतात ते इंटेक कमी करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आज आपण बघणार आहोत डिसीज, अल्झायमर डिसीज and other dementias. With Alzheimer disease come not only loss of memory but also loss of life in many cases. The progressive disease destroy memory and interrupt in the activity like thinking, reasoning, etc. तर हा जो डिसीज असतो अल्झायमर, किंवा मग आपण म्हणू त्याला स्मृतिभ्रंश होते याच्यामध्ये, तर अल्झायमर रोगामुळे केवळ स्मरणशक्ती कमी होत नाही तर अनेक प्रकारचे प्राणही गमवावे लागतात. प्रगतिशील रोग स्मरणशक्ती नष्ट करते आणि विचार करण्यासाठी क्रियात्मक गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा कमी करून टाकते. ठीक आहे, म्हणजे आपण तर्क नाही करू शकत, विचार नाही करू शकत ह्या गोष्टीमध्ये. मग हे सिम्पटम्स काय काय त्याचे अल्झायमर डिसीजचे? तर डिफिकल्ट इन द completing familiar task, forgetting the recent learned information, misplacing the things, मग आहे problem with the word in writing or speaking, poor judgment and decision making, मग आहे inability to manage the budget. तर याचे काय काय अर्थ आहेत? तर लक्षणं काय काय आहेत? तर परिचित कार्य पूर्ण करण्यास अडचण येणे, अलीकडे शिकलेले माहिती विसरणे, गोष्टी चुकीच्या पद्धतीने बदलणे, लिहिताना किंवा बोलताना शब्दांची समस्या येणे, खराब निर्णय किंवा चुकीचे निर्णय घेणे, आणि आपल्याला नॉर्मल बजेट जे आहे ते सुद्धा व्यवस्थित समजत नाही. ठीक आहे, आता आपण बघू कॉजेस ऑफ अल्झायमर डिसीज. तर कोणकोणते कॉजेस आहेत ते बघायचे. ठीक आहे, तर अल्झायमर डिसीज मे कॉज बाय द फॉलोइंग: फॅमिली हिस्ट्री, ओल्ड एज मोर दॅन 65 इयर्स, अनहेल्दी लाईफस्टाईल, हेरिडिटी, प्रिव्हियस हेड ट्रोमा, हॅव्हिंग पुअर कम्युनिकेशन विथ द पीपल फॉर लॉंग. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेत कॉजेस. म्हणजे काय काय आहेत तर अल्झायमर रोगच्या ज्या डिसीज, कौटुंबिक इतिहास असेल किंवा मग वृद्धकाळ असेल आपला, की 65 वर्षाच्या वर आलो आपण एज तेव्हा, किंवा मग अस्वास्थ्यकर जीवनशैली, अनुवांशिकपणा, मागील डोक्यातील दुखापत होणे एखादी, किंवा मग लोकांशी दीर्घकाळ खराब संवाद असणे, त्या सगळ्या गोष्टीमुळे अल्झायमर डिसीज होऊ शकतो. हे सगळे कारण आहेत. आता आपण बघू प्रिव्हेंटिव्ह मेजर अँड डाएट फॉर अल्झायमर डिसीज. ठीक आहे, द फॉलोइंग कॅन बी डन टू रिड्यूस द रिस्क ऑफ अल्झायमर डिसीज. म्हणजे आपण असं काय काय केलं की आपल्याला अल्झायमर डिसीजचे चान्सेस कमी होऊ शकतात. तर हॅव अ heart healthy diet, include the fruit veggies in your diet. मग आहे avoid the fatty food like meat, dairy product, olive oil, lean fish, etc. मग आहे avoid smoking. मग आहे control the cardiovascular risk factor. मग आहे healthy food for Alzheimer disease include beans, berries, nuts, green and leafy vegetable, whole grain, fish, poultry, olive oil, red meat, butter, चीज. ह्या सगळ्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजे. म्हणजे आपण बघू काय काय आपण बघितलं. तर आपण बघितलं कोणत्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजे. तर हृदयासाठी निरोगी आहार घेतला पाहिजे, त्यामध्ये फळे भाज्यांचा समावेश केला पाहिजे, चरबीयुक्त अन्न टाळलं पाहिजे ज्यामध्ये मांस, दुधाचे पदार्थ, ऑलिव्ह ऑइल अशा गोष्टी नसतील, धूम्रपान टाळलं पाहिजे, हृदय आणि रक्तवाहिन्यांची जे काही रिस्क फॅक्टर आहेत त्या पण टाळले पाहिजे. मग आहे की अल्झायमर रोगासाठी आपण हे जे बीन्स, व्हेज, लिफी व्हेजिटेबल वगैरे जे काही आपण बघितलं ते सगळं आपण खाल्लं पाहिजे. ते सगळं. आता जो आपण टॉपिक डिस्कस करणार आहोत, जो डिसीज डिस्कस करणार आहोत, त्याचं नाव आहे मलेरिया, जो सगळ्यांना माहिती असेल. सो मलेरिया इज द फेटल डिसीज विच इज कॉज बाय द प्लाझ्मोडियम पॅरासाइट, ट्रान्समिशन बाय द मस्किटो. इट इज युजली अफेक्टेड द पीपल इन ट्रॉपिकल अँड सबट्रॉपिकल क्लायमेट where the parasite live. तर आता आपण बघू काय म्हटलंय. त्यांनी म्हटलं आहे की मलेरिया हा एक जीवघेणा रोग आहे जो प्लाझ्मोडियम पॅरासाइट म्हणजे परजीवी डासांच्या संसर्गामुळे होतो. हे सहसा उष्ण कटिबंधीय आणि उपोष्ण कटिबंधीय हवामानातील लोकांना प्रभावित करते जेथे परजीवी राहतात. आता आपल्याला बघायचे रीड बिलो सिम्पटम्स, कॉजेस अँड द वे टू ट्रीट द डिसीज. तर आपल्याला बघायचं पहिले सिम्पटम्स ऑफ मलेरिया. काय काय सिम्पटम्स असतात. तर सिम्पटम्स ऑफ मलेरिया इन्क्लूड द फॉलोइंग: fever, muscle pain, nausea, abdominal pain, headache, diarrhea, which can be seen within 7 days after you have been bitten by insect. ठीक आहे, आता याचा अर्थ काय होतो की सिम्पटम्स कोणकोणते असतात याचे. तर लक्षणं जे आहेत ते आपण बघू. सगळ्यात पहिले ताप येणे, स्नायू दुखणे, मळमळ, पोटदुखी, डोकेदुखी, अतिसार होणे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते जेव्हा मच्छर चावतो त्याच्या 7 दिवसानंतर आपल्याला पाहायला मिळतात हे सगळे सिम्पटम्स. ठीक आहे, मग याच्यानंतर काय, याच्यानंतर आपले कॉजेस ऑफ मलेरिया बघू आपण. तर कॉजेस काय, ट्रान्समिशन बाय फिमेल अॅनोफिलस मस्किटो.
तर याचं कारण काय आहे की जी फिमेल म्हणजे मादी अॅनोफिलस मस्किटो जी असते, डास जी असते, त्याच्या संक्रमणामुळे मलेरिया होतो. ठीक आहे. आता आपण बघू प्रिव्हेंटिव्ह मेजर अँड डाएट फॉर मलेरिया, म्हणजे आपण काय काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे आणि कोणता आहार घेतला पाहिजे मलेरिया झाला तर. यू कॅन प्रिव्हेंट मलेरिया बाय फॉलोविंग स्टेप. तर पहिलं काय, स्टे इन वेल स्क्रीन एरिया इन नाईट, म्हणजे रात्रीचे चांगले तपासलेल्या भागात राहा, म्हणजे पहिले पाहून घ्या काही मच्छर वगैरे आहेत की नाही म्हणून. यूज द इन्सेक्ट रिपेलंट, तर कीटकनाशक जी असते ते वापरा. मग आहे फुल स्लीव क्लॉथ, ते वापरा. पूर्ण बायाचे कपडे घ्या, चूज करा. यूज द बेड नेट वाईल स्लीपिंग टू गेट रीड ऑफ मस्किटो, म्हणजे नेट वापरा झोपताना. ठीक आहे. झोपताना बेड नेट वापरा, म्हणजे तुम्हाला मच्छर चावणार नाही, तुम्ही मच्छरापासून वाचाल. मग डाएट कोणतं करायचं, डाएट फॉर मलेरिया पेशंट आर द फूड रिच इन न्यूट्रिएंट. Add food like carrot, papaya, beetroot, fruit, especially the citrus food. Also increase the intake of orange, berries, lemon, and other food, and are rich in vitamin B, C to boost immunity. You can also take a dal, rice combination, chapati with sprout, dal, dairy product, etc. आज आपण जो टॉपिक डिस्कस करणार आहोत, जो डिसीज डिस्कस करणार आहोत, त्याचं नाव आहे डायरियल डिसीज. काय म्हणताय की डायरिया इज वेन यू पास 3 or more लूज स्टूल इन अ डे. इट रिड्यूस द वॉटर अँड सॉल्ट लेवल फ्रॉम युअर बॉडी, मेकिंग इट वीक. इफ इट कंटिन्यू फॉर अ डे, देन यू मे फेस अ डिहायड्रेशन. काय म्हणत आहे की डायरियल डिसीज म्हणजे होते अतिसाराचे आजार. जेव्हा तुम्ही एका दिवसात 3 किंवा अधिक सैल मैल जातो तेव्हा अतिसार होतो. त्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याचा आणि मिठाची पातळी कमी होते आणि कमकुवत होतो. जर हे काही दिवस चालू राहिलं तर तुम्हाला डिहायड्रेशन म्हणजे पूर्ण तुमच्या शरीरातून पाणी जे आहे ते पूर्ण निघून जाईल आणि त्याचा सामना करावा लागेल. आता आपण बघू, लेट अस रीड अबाउट द सिम्पटम्स, कॉज अँड हाऊ वी कॅन प्रिव्हेंट द ओव्हरसेल्फ फ्रॉम डिसीज. तर आपण सिम्पटम्स बघणार आहोत, कॉजेस बघणार आहोत आणि प्रिव्हेंशन बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपण बघू सिम्पटम्स ऑफ डायरियल डिसीज. कोणकोणते लक्षणं आहेत, तर साइन असोसिएट विथ द डायरियल डिसीज आर loose stool, mucus in a stool, bloating, nausea, abdominal pain, cramp, blood in a stool, urgent need to have a bowel movement. तर आपण आता याचा अर्थ बघू. अर्थ काय याचा की लक्षणं जी आहेत ते आपल्याला पाहायची आहेत की अतिसारांच्या आजारांची लक्षणं काय. तर सैल स्टूल होणं, स्टूलमध्ये म्युकस येणं किंवा मग पोटात गोळा येणं, मळमळ वाटणं, पोटदुखी होणं, ह्या सगळ्या गोष्टी. आता आपण बघू कॉजेस ऑफ डायरियल डिसीज. तर कोणकोणते कॉजेस आहेत, तर नो एक्सेस ऑफ क्लीन वॉटर. ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्वच्छ पाणी पित नसाल. मग आहे लिव्हिंग इन एरिया विथ द पुअर सॅनिटेशन फॅसिलिटी, म्हणजे तुम्ही म्हणजे अस्वच्छ एरियामध्ये राहत असाल जिथे क्लीननेस नाहीये. मग आहे माल नरिशमेंट म्हणजे काय होते, तर कुपोषण. मग आहे वीक इम्युन सिस्टीम, म्हणजे तुमची इम्युन सिस्टीम रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर होतं. ठीक आहे, तर हे सगळे काय झाले, कारण झाले. आता आपण बघू प्रिव्हेंटिव्ह मेजर अँड डाएट फॉर द डायरियल डिसीज. कोणकोणते आपण प्रिकॉशन्स घेतले पाहिजे, काय डाएट ठेवला पाहिजे, काय आहार ठेवला पाहिजे त्याच्याबद्दल. डायरिया कॅन प्रिव्हेंटेड बाय द फॉलोइंग स्टेप गिवन बिलो. तर काय आहे, क्विट अल्कोहोल. ठीक आहे, म्हणजे दारू पिणं बंद करायचं, दारू पूर्ण सोडायची. वॉश हँड रेग्युलरली, हात स्वच्छ धुवायचे. फॉलो द गुड हायजीन, चांगली स्वच्छता राखायची. मग आहे अवॉइड द यूज ऑफ ॲस्पिरिन अँड स्टेरॉइड. तर स्टेरॉइड किंवा मग ॲस्पिरिन गोळी जी आहे ती खायची नाही. ठीक आहे, अवॉइड करायची, कमीत कमी खाल्लं पाहिजे. ठीक आहे, मग आहे ऑल्सो रीड द इम्पॉर्टंट हेल्थ इन्शुरन्स फॉर किडनी फेल्युअर ट्रीटमेंट इन इंडिया. मग आहे फूड इन्क्लूड द हॉट सिरियल लाईक द ओटमील, cream of wheat or rice porridge. Also eat the bananas, plain wheat rice, toast or bread or boiled potatoes. ह्या सगळ्या आपण आहारात घेतल्या पाहिजे. जो आपण टॉपिक डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे मॅलिग्नंट अँड अदर ट्युमर. तर याचा अर्थ काय होतो, घातक आणि मग असेच काहीतरी घातक ट्युमर. ठीक आहे, मॅलिग्नंट ट्युमर आर द कॅन्सरस अँड डेव्हलप वेन सेल ग्रो विदाउट एनी कंट्रोल. तर मॅलिग्नंट ट्युमर जे असतात, जे घातक ट्युमर असतात, ते कर्करोगाच्या असतात आणि जेव्हा पेशी कोणत्याही नियंत्रणाशिवाय वाढते तेव्हा ते विकसित होतात. इट कॅन ग्रो टू अनदर पार्ट ऑफ द बॉडी अँड स्प्रेड ॲज वेल, मेकिंग इट लाईफ थ्रेटनिंग. तर काय म्हणत आहे की ते शरीराच्या इतर भागामध्ये वाढू शकते आणि पसरू शकते, तसेच ते जीवघेणे पण बनते. द पर्सन मे फील ट्युमर वाईल ऑफन इट इज डिटेक्टेड वाया इमॅजिंग टेस्ट लाईक MRI. काय म्हणत आहे
की व्यक्ती ट्युमर आहे की नाही याची चाचणी जी आहे ती MRI ने केली जाते, MRI ने केली जाते. ठीक आहे, समोर बघू आपण. आता आपण बघू सिम्पटम्स काय काय असतात मॅलिग्नंट अँड अदर ट्युमरचे. ठीक आहे, तर पहिला जो आहे, इन अर्ली स्टेज मॅलिग्नंट ट्युमर usually do not show any symptoms. The first symptoms is usually painless lump. काय म्हणत आहे की युजली त्याची सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्याचं काही असं आपल्याला लक्षण दिसत नाही. पहिलं लक्षण हे सहसा वेदनारहित छोटासा एखादा फोडा वगैरे अशा टाईपचं काहीतरी होतं. हा झाला सिम्पटम्स म्हणजे लक्षणाबद्दल. आता आपण बघू कॉजेस ऑफ मॅलिग्नंट अँड अदर ट्युमर. तर कॉजेस काय काय आहेत? The causes of malignant and other tumor include पहिला आहे आयोनायझिंग रेडिएशन, जेनेटिक अँड पॅथोजन. मग आहे एक्सपोजर टू द केमिकल और टॉक्सिक कंपाऊंड. तर हे दोन झाले कारण. काय म्हणते कारण काय सांगितले आहेत, तर एखाद्या आयोनाइज रेडिएशनच्या कॉन्टॅक्टमध्ये जर आपल्याला आलं किंवा जेनेटिक फॅक्टर मुळे किंवा मग कुठेतरी पॅथोजनमुळे आपल्याला काय होऊ शकते, आपल्याला ट्युमर होऊ शकते. किंवा मग आपण म्हणू की रासायनिक किंवा विषारी एखाद्या केमिकल्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे सुद्धा आपल्याला ट्युमर होऊ शकते. आता आपण बघू प्रिव्हेंटिव्ह मेजर. ठीक आहे, प्रिव्हेंटिव्ह मेजर अँड मॅलिग्नंट अँड अदर ट्युमर. आपण कोणकोणते प्रिकॉशन्स घेतले पाहिजे ते आपल्याला पाहायचं आहे. तर प्रिव्हेंटिव्ह मेजर ऑफ मॅलिग्नंट अँड अदर ट्युमर आर क्विट टोबॅको, eat healthy food, get regular immunization, maintain a healthy body weight. The symptoms and diet may vary from patient to patient. It is advisable to consult a doctor if you are having these symptoms. तर काय म्हणत आहे की आपण काय काय केलं पाहिजे, तर तंबाखू सोडलं पाहिजे, चांगला आहार घेतला पाहिजे, नियमित लसीकरण केली पाहिजे आणि आपलं शरीरचं आपलं वजन जे आहे ते निरोगी ठेवलं पाहिजे. आणखी काय म्हणताय की लक्षणं आणि आहार रुग्णासोबत बदलू शकतात. म्हणजे कोणत्या टाईपचं ट्युमर आहे त्याला त्याच्यावर बदलेल, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं जास्त सोयीस्कर असेल. ठीक आहे, जो डिसीज डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे कोविड-19. सो आपण स्टार्ट करू. काय दिलं आपल्याला, टॉकिंग ऑफ द डेडलिएस्ट डिसीज इन इंडिया रिसेंटली कोरोना व्हायरस कोविड-19 वॉज ॲडेड टू द लिस्ट. तर काय म्हणत आहे की जेव्हा आपण प्राणघातक आजाराबद्दल, भारताच्या प्राणघातक आजाराबद्दल जेव्हा डिस्कस करतो तेव्हा आता अलीकडेच काय झालंय, कोरोना व्हायरसला सुद्धा त्या यादीत जोडण्यात आलंय. ॲज पर द लेटेस्ट रिपोर्ट, इंडिया डेथ toll from COVID-19 surpassed the annual toll from H1N1 on April 30. काय म्हणत आहे की ताज्या अहवालानुसार कोविड-19 भारतातील मृतांची संख्या 30 एप्रिल रोजी वार्षिक H1N1 पेक्षा जास्त झाली आहे. Coronaviruses are the family of viruses that cause the illness like common cold, severe acute respiratory syndrome, and the Middle East Respiratory Syndrome, that is MERS, and it is SARS. Okay. सो कोरोना व्हायरस हे विषाणूचे कुटुंब आहे ज्यामुळे सामान्य सर्दी, गंभीर तीव्र श्वसन सिंड्रोम आणि मध्य पूर्व रेस्पिरेटरी सिंड्रोम सारखे आजार होतात. मग काय दिलंय, ओरिजिनेटेड इन चायना, द व्हायरस वॉज आयडेंटिफाय ॲज अ कॉज ऑफ डिसीज आउटब्रेक. काय म्हणत आहे की चीनमध्ये उद्भवलेला विषाणूच्या रोगांचा उद्रेकाचं कारण म्हणून ओळखला गेला. ठीक आहे, द पॅन्डेमिक डिक्लेअर्ड द कोरोना व्हायरस इज ऑल्सो नोन ॲज द सिव्हिअर अॅक्यूट रेस्पिरेटरी सिंड्रोम कोरोना व्हायरस 2, दॅट इज SARS, दॅट इज COV2. ठीक आहे, काय म्हणत आहे की कोरोना व्हायरस घोषित महामारीला गंभीर तीव्र श्वसन सिंड्रोम म्हणून ओळखले जाते. कोरोना व्हायरस 2 ज्यामुळे कोविड-19 होतो, म्हणजे कोरोना व्हायरस हा रोग होतो. ठीक आहे, which caused the COVID-19, that is coronavirus disease. The disease was declared as a pandemic by World Health Organization in March 2020. तर रोग जो आहे मार्च 2020 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने महामारी म्हणून घोषित केला आहे. ठीक आहे, आता आपल्याला बघायचे सिम्पटम्स काय काय असतात, काय लक्षण असतात कोविड-19चे. द फॉलोइंग आर द कॉमन सिम्पटम्स ऑफ कोविड-19. आता कोणकोणते सामान्य लक्षण आहेत ते पाहिजे आपल्याला. तर पहिलं काय आहे, फीवर, कफ, टायर्डनेस, लॉस ऑफ टेस्ट और स्मेल अँड अदर सिम्पटम्स इन्क्लूड सॉर थ्रोट, रनिंग नोज, डिफिकल्टी इन द ब्रीदिंग, चिल मसल एक, chest pain and pink eyes. The symptoms COVID-19 range from the mild to severe, and the list of symptoms is not all inclusive as there are some symptoms reported too, like rash, nausea, vomiting, etc. काय म्हणतात की याचे सिम्पटम्स काय काय, तर ताप येतो. ठीक आहे, खोकला, चव किंवा वास कमी होते. ठीक आहे,
मग आहे की घसा खवखवतो, नाक वाहते, श्वास घ्यायला त्रास होतो, स्नायू दुखतात, छाती दुखते, गुलाबी डोळे होतात. कोविड-19ची लक्षणे जी आहेत ते सौम्य ते गंभीर अशी असतात. या आणि लक्षणांची यादी नाही. पुरळ, मळमळ, उलट्या इत्यादी सारख्या काही लक्षणे देखील नोंदवली जात असल्याने सर्व समावेश कोविड-19च्या कारणामध्ये होतो. ठीक आहे. आता आपण बघू की कॉजेस ऑफ कोविड-19, काय काय कारण आहेत कोविड-19 होण्याची ते बघायचं आपल्याला. ठीक आहे. तर कोविड-19 इज कॉज बाय द इन्फेक्शन विथ न्यू कोरोना व्हायरस, सिव्हिअर ॲक्यूट रेस्पिरेटरी सिंड्रोम, कोरोना व्हायरस 2. काय म्हणत आहे की कोविड-19 जो आहे हा नवीन कोरोना व्हायरसच्या संसर्गामुळे होतो. गंभीर तीव्र श्वसन सिंड्रोम व्हायरस 2 याच्यामुळे. As per the data, the virus spread from one person to another if they are close contact, which is generally within 6 feet to 2 feet. आकडेवारीनुसार विषाणू जो आहे तो एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीच्या जवळच्या संपर्कात आल्याने पसरतो आणि तो संपर्क जो आहे तो 6 फूट ते 2 मीटर पर्यंत असला तरी पसरतो. ठीक आहे. The virus spread by respiratory droplet released by the infected person when she or he caught, sneeze, breathes, talks, sings, etc. ठीक आहे. तर काय म्हणत आहे की हा विषाणू जो आहे तो संक्रमित लोकांनी खोकलताना, शिंकताना, श्वास घेताना, बोलताना, गाणे म्हणताना इत्यादी केल्याने त्यांचे जे ड्रॉपलेट आहेत, थेंब जे आहेत ते पसरतो. ठीक आहे. द ड्रॉपलेट कॉज लँड इन द माउथ ऑफ पर्सन नियर बाय हू वुड देन कॅच द व्हायरस. काय म्हणत आहे की हे थेंब जे आहेत जवळच्या व्यक्तीच्या तोंडात येऊ शकतात ज्यानंतर त्याला विषाणूचा संसर्ग होऊ शकतो. In some situations, the virus may also spread when the person inhales the droplet that stay in air for some time, that is several minutes or hour, known as the airborne transmission. काय म्हणत आहे की काही परिस्थितीमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती हवेत काही वेळ म्हणजे काही मिनिटं किंवा तास राहणाऱ्या थेंबांना श्वास घेते तेव्हा देखील हा विषाणू जो आहे तो पसरू शकतो. Also, it spread when the person surface that has a virus on it and then touch his or her mouth, nose, eyes without washing the hand. काय म्हणत आहे की तसेच जेव्हा एखादी व्यक्ती विषाणू असलेल्या पृष्ठभागाला स्पर्श करते आणि नंतर त्याच्या किंवा त्याला किंवा तिला स्पर्श करते तेव्हा ते पसरते. तिचे नाक, तोंड, डोळे न धुता न हात लावता असं केलं तर. ठीक आहे. आता आपण बघू प्रिव्हेंटिव्ह कोणकोणत्या आहेत कोविड-19चे, म्हणजे आपण अशी काय काळजी घेतली की त्याच्यामुळे आपल्याला टाळता येईल ह्या सगळ्या गोष्टी कोविड-19च्या. तर पहिल्या काय आहे, अवॉइड द क्लोज कॉन्टॅक्ट विथ द इन्फेक्टेड पर्सन. ठीक आहे. जी संक्रमित व्यक्ती आहे त्यांची जवळचा संपर्क पूर्णपणे टाळायचा आहे. सेकंड काय, कीप युअर सेल्फ ॲट अ डिस्टन्स ऑफ अराउंड 6 feet फ्रॉम अन अदर, कीपिंग इन द माइंड दॅट अदर मे हॅव द इन्फेक्शन. ठीक आहे. इतरांचं भान ठेवून स्वतःला इतरांपासून सुमारे 6 फूट अंतरावर ठेवा ज्याच्यामुळे रोग पसरणार नाही. ठीक आहे. वॉश युअर हँड ऑफन विथ द सोप अँड वॉटर for at least 20 seconds. You can also and the alcohol based hand sanitizer if water and soap are not available. म्हणजे तुम्ही सॅनिटायझरनी किंवा हँड वॉश प्रॉपर करा, कमी कमी 20 सेकंद तरी धुवा. ठीक आहे. आपले हात साबण आणि पाण्याने कमी कमी 20 सेकंद धुवा. आपण देखील करू शकता. पाणी आणि साबण उपलब्ध नसल्यास अल्कोहोल आधारित हँड सॅनिटायझर वापरू शकतो आपण. मग काय, कव्हर युअर फेस विथ द मास्क, क्लॉथ और वेन इन द पब्लिक प्लेसेस. ठीक आहे. काय म्हणतात की सार्वजनिक ठिकाणी असताना आपला चेहरा मुखवटा किंवा कपड्याने झाका. ठीक आहे. मग काय, अवॉइड द टचिंग युअर आईज, नोज, माउथ विथ द अनवॉश हँड. ठीक आहे. म्हणजे न धुता हातांनी डोळे, नाक, तोंडाला स्पर्श करणे पूर्णपणे टाळायचं आहे. मग आहे, डू नॉट शेअर द डिश, टॉवेल एक्सेट्रा विथ एनीवन हू इज सिक. ठीक आहे. आजारी असलेल्या कोणत्याही व्यक्तीशी भांडी, टॉवेल इत्यादी शेअर करू नका. काय म्हणत आहे, स्टे होम अँड अवॉइड गोईंग आउटसाइड इफ इट इज नॉट नेसेसरी. तर घरी राहा आणि बाहेर जाणं जर गरजच नसेल तर बाहेर जाणं पूर्णपणे अवॉइड करा. त्या सगळ्या आपल्याला काय करायचे, प्रिकॉशन्स घ्यायचे जेणेकरून आपलं कोविड-19 आपल्याला होणार नाही. आज जो टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत त्याचं नाव आहे इम्युनायझेशन अँड फर्स्ट एड, म्हणजे लसीकरण आणि प्रथम उपचार. आता आपण बघू काय दिलं आपल्याला समोर. इम्युनायझेशन is a simple and effective way of protecting yourself and your family. Immunization works by triggering the immune system to fight against a certain disease. If a vaccinated person come in contact with this disease, their immune system is able to respond
मोर इफेक्टिव्हली. काय म्हणत आहे की लसीकरण हा स्वतःचे आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. लसीकरण काही रोगाविरुद्ध लढण्यासाठी रोगप्रतिकारक शक्तीला चालना देऊन कार्य करते. लसीकरण केलेली व्यक्ती या रोगाच्या संपर्कात आल्यास त्यांची रोगप्रतिकारक शक्ती अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देण्यास सक्षम असते. आता दिला आपल्याला डेफिनेशन वॅक्सिनेशन बद्दल. सो वॅक्सिनेशन, द ऍक्ट ऑफ इंट्रोड्युसिंग द वॅक्सिन टू द बॉडी टू प्रोड्यूस मोर इम्युनिटी टू अ स्पेसिफिक डिसीज. काय म्हणत आहे की लसीकरण जे आहे ते विशिष्ट रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करते बॉडीमध्ये, ठीक आहे, इंट्रोड्यूस करते. आणि त्याच्यामुळे काय होईल, आपण स्पेसिफिक जो एखादा आजार असेल त्याच्यासाठी ती इंट्रोड्यूस करते. ते झाल्यावर आपण आपली बॉडी जे ती आपोआपच त्याच्या अगेन्स्ट फाईट करते. इम्युनायझेशन म्हणजे a process by which a person come to protect against the disease through vaccination. This term is often used to interchangeably with vaccination or inoculation. Immunization is a process whereby a person is made immune or resistant to an infection, typically by the administration of vaccine. Vaccines stimulate the body's own immune system to protect the person against subsequent infection. Infants are particularly vulnerable to infection. That is why it is so important to protect them with immunization. Immunization helps prevent the spread of disease and protect infants and toddlers against the dangerous complications. Routine immunization is a basic service under the primary health care which constitutes the primary immunization and encompasses provision of Bacillus calmette-guerin, that is BCG, and zero oral polio vaccine, that is OPV, at birth. 3 doses of OPV and diphtheria, pertussis, tetanus, hepatitis B virus, that is HBV, and measles vaccine. आता ह्या पुऱ्या पॅराग्राफचा आपण अर्थ समजून घेऊ. काय म्हणते? लसीकरण एक प्रक्रिया ज्याद्वारे एखाद्या व्यक्तीला लसीकरणाद्वारे रोगापासून संरक्षण मिळते. हा शब्द अनेकदा लसीकरण किंवा लसीकरणासह परस्पर बदलून वापरला जातो. लसीकरण ही अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे एखाद्या व्यक्तीला रोगप्रतिकारक किंवा संक्रमणास प्रतिरोधक बनविले जाते, विशेषतः लस प्रशासनाद्वारे. त्यांच्यानंतर संसर्गापासून व्यक्तीचे संरक्षण करण्यासाठी लस शरीराच्या स्वतःच्या रोगप्रतिकारक शक्तीला उत्तेजित करतात. लहान मुले विशेषतः संसर्गास असुरक्षित असतात, म्हणूनच लसीकरणाद्वारे त्यांचे संरक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. लसीकरण रोगाचा प्रसार रोखण्यास आणि लहान मुलांना धोकादायक गुंतागुंतीपासून संरक्षण करण्यास मदत करते. नियमित लसीकरण ही प्राथमिक आरोग्य सेवेअंतर्गत मूलभूत सेवा आहे, ज्यामध्ये प्राथमिक लसीकरण होते आणि त्यात बॅसिलस कॅमेट-ग्युरिन, दॅट इज BCG, आणि जन्मावेळी झिरो ओरल पोलिओ वॅक्सिन म्हणजे त्याला ओपी देतात. OPV, डिप्थेरिया, पेट्युटिस, टिटॅनस याचे पण 3 डोस त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. हेपेटायटिस B आणि गोवर जी आहे त्याची सुद्धा लस तेव्हा दिली जाते. आता आपण बघू फर्स्ट एड म्हणजे काय होते. सो फर्स्ट एड इज अ फर्स्ट अँड immediate assistance given to any person suffering from either a minor or serious illness or injury, with care provided to preserve the life, prevent the condition from worsening, or to promote the recovery. First aid is the easy as ABC: airway, breathing, and CPR, cardiopulmonary resuscitation. In any situation, apply the DRSABCD action plan. Is a person breathing? If a person is responding, they are conscious and their airway is clear. Assess how you can help them with any injury. The 5 main aim ऑफ फर्स्ट एड आर. तर आता आपण ते नंतर बघू. पहिले इतका पॅराग्राफ आहे त्याचा अर्थ समजून घेऊ. काय दिलेले आहे आपल्याला की प्राथमिक उपचार म्हणजे एखाद्या किरकोळ किंवा गंभीर आजाराने किंवा दुखापतीने ग्रस्त असलेल्या कोणत्याही व्यक्तीला दिलेला पहिला आणि तात्काळ मदत, ज्यामध्ये जीव वाचवण्यासाठी, स्थिती बिघडण्यापासून रोखण्यासाठी किंवा बरे होण्यासाठी मदत केली जाते. प्रथमोपचार ABC, वायुमार्ग, श्वासोच्छवास आणि CPR याच्या थ्रू केला जातो. कोणत्याही परिस्थितीत DRSABCD कृती योजना लागू करा. व्यक्ती श्वास घेत आहे का? जर ती व्यक्ती प्रतिसाद देत असेल तर ते जागरूक आहे.
आणि त्यांना वायुमार्ग स्पष्ट आहे असे मूल्यांकन करा. तुम्ही त्यांना कोणत्याही दुखापतीत मदत करू शकता. आता प्रथम उपचाराचे जे असतात 5 उद्दिष्ट असतात मुख्य. कोणकोणते असतात? प्रिव्हेंट लाईफ, जीव वाचवणे, प्रिव्हेंट एस्केलेशन ऑफ इलनेस ऑर इंजुरी, प्रमोट द रिकव्हरी, पेन रिलीफ, प्रोटेक्ट अँड अनकॉन्शियस. काय म्हणत आहे? 5 उद्दिष्ट कोणते? तर जीव वाचवणे, आजार किंवा दुखापत वाढणे टाळणे, बरे होण्यास प्रोत्साहन देणे, वेदना कमी करणे आणि बेशुद्धीचे रक्षण करणे. तर हे सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे. आता आपण बघू इम्पॅक्ट ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी गेम, स्पोर्ट, योगा ऑन डिफरंट बॉडी प्रॉब्लेम्स. म्हणजे शारीरिक क्रियांचे खेळ, योगासन शरीराच्या वेगवेगळ्या समस्यांवर काय परिणाम होते ते आपल्याला बघायचे. ठीक आहे. तर हिअर आर सम बेनिफिट दॅट फिजिकल ऍक्टिव्हिटी ऑफर युअर चिल्ड्रन. कोणकोणते आहेत? इट स्ट्रेथन द हार्ट, इट हेल्प कीप artery and veins clear, it strengthens the lungs, it reduces the blood sugar level, it controls the weight, it strengthens the bone, it helps prevent the cancer, it regulates the blood pressure. तर कोणकोणत्या गोष्टी आहेत? तर हृदय बळकट करते, धमन्या आणि शिरा जे आहे ते स्वच्छ ठेवण्यास मदत करते, फुफ्फुसांना मजबूत करते, रक्तातील साखरेचं पाण्याची पातळी कमी करते, वजन नियंत्रित ठेवते, हाडे मजबूत करते, कॅन्सर सुद्धा टाळण्यास मदत करते आणि रक्तदाब पण नियंत्रित ठेवते. आता आपण बघू बेनिफिट ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी. तर कोणकोणते बेनिफिट आहेत ते आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे. म्हणजे फायदे आपल्याला पाहिजे. इमिडिएट बेनिफिट म्हणजे तात्काळ बेनिफिट आपल्याला पाहिजेत. बेनिफिट ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी इमिडिएट बेनिफिट. पहिला काय आहे? वेट मॅनेजमेंट. सेकंड आहे रिड्यूस युअर हेल्थ रिस्क. थर्ड आहे स्ट्रेथन युअर बोन अँड मसल. नंतर आहे इम्प्रूव्ह युअर ॲबिलिटी टू डू डेली ऍक्टिव्हिटी अँड प्रिव्हेंट फॉल. नंतर आहे इन्क्रीज युअर चान्सेस ऑफ लिव्हिंग लॉंग. काय काय म्हणत आहे? तर वजन व्यवस्थापन होते, तुमचे आरोग्य जोखीम कमी होते, मग हाडे आणि स्नायू मजबूत होतात, दैनंदिन क्रिया ज्या करायच्या आहेत त्याची क्षमता वाढते, चांगल्या करू शकतो आपण ऍक्टिव्हिटी चांगल्या. मग काय? इन्क्रीज युअर चान्स ऑफ लिव्हिंग लॉंग, म्हणजे तुम्ही आणखी दीर्घकाळ जीवन जगू शकता. आता बघू काय लिहिलं. Getting indulged is in the physical activity like sport, improve your heart function, reduce the risk of diabetes, control the blood sugar, and lower tension and stress level. Lower tension and stress level. It also brings the positive energy, discipline, and other commendable qualities to your life. Physical activity or exercise can improve your health and reduce the risk of developing the several diseases like type 2 diabetes, cancer, cardiovascular disease. Physical activity and the exercise can have immediate and long-term health benefit. Most importantly, regular activity can improve your quality of life. Study have shown that exercise increase the blood flow to brain and help the body build more connection between the nerve, leading to increase the concentration, enhance the memory, stimulate the creativity, and better develop problem solving skill. In short, playing sport help your brain glow and make it work better. काय काय म्हणत आहे की खेळासारखा शारीरिक क्रियाकलापामध्ये गुंतल्याने तुमच्या हृदयाचे कार्य सुधारते, कमी होते मधुमेहाची जोखीम, रक्तातील साखर नियंत्रित होते, तणावाची पातळी कमी होते, तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, शिस्त आणि प्रशंसनीय गुण देखील आणता येतात. मग आहे शारीरिक क्रिया जे आहेत किंवा व्यायाम आहे यांच्यामुळे तुमचे आरोग्य सुधारते आणि मधुमेहाचा जो टाईप 2 आहे किंवा कर्करोग आहे किंवा मग हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी जे काही रोग आहेत ते त्यांचा आजाराचा धोका कमी होतो. शारीरिक हालचाल आणि व्यायाम तात्काळ आणि दीर्घकालीन आरोग्य लाभ होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नियमित जो आपण क्रिया करतो आपल्या जीवनाची गुणवत्ता सुधारू शकते याच्यामुळे. अभ्यासात असे दिसून आले की व्यायामामुळे मेंदूचा रक्तप्रवाह वाढतो आणि शरीराला जे आहे मज्जातून अधिक कनेक्शन निर्माण करण्यात मदत होते. त्यामुळे एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, उत्तेजित सर्जनशीलता आणि अधिक विकसित समस्या सोडवण्याची कौशल्य. थोडक्यात खेळल्याने तुमचा मेंदू वाढण्यात मदत होते आणि अधिक चांगले कार्य करतात. तर काय म्हणते की ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह विथ एक्सरसाइज. आता काय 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 होते की ओव्हरऑल आपण म्हणू की व्यायामाने एकूण आरोग्य सुधारते. तर कोणकोणत्या गोष्टी सुधारतात? तर कंट्रोल वेट म्हणजे वजन नियंत्रित राहते, रिड्यूस द रिस्क ऑफ कार्डिओव्हास्क्युलर डिसीज, टाईप 2 डायबिटीज, मेटाबॉलिक सिंड्रोम अँड सम कॅन्सर. याच्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी रोग, मधुमेह टाईप 2, मग आहे
मेटाबॉलिक सिंड्रोम जे आहेत ते, आणि बरेच काही कॅन्सरचे डिसीज यांच्यापासून आपलं रिस्क कमी होते, म्हणजे धोका टळतो. मग आहे स्ट्रेच बोन अँड मसल्स, तर तुमचे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. मग आहे इम्प्रूव्ह द मेंटल हेल्थ अँड मूड, ठीक आहे, मानसिक आरोग्य आणि मूड सुद्धा सुधारतो याच्यामुळे. इम्प्रूव्ह युअर ॲबिलिटी टू डू डेली ॲक्टिव्हिटी अँड प्रिव्हेंट फॉल. तर काय म्हणतं की तुम्ही तुमची दैनंदिन क्रिया ज्या आहेत त्या चांगल्या सक्षम पद्धतीने करू शकता, डेली करू शकता ॲक्टिव्हिटी. मग आहे इन्क्रीज युअर चान्स ऑफ लिव्हिंग लॉंगर, म्हणजे तुम्ही आणखी जास्त काळ दीर्घ आयुष्य जीवन जगू शकता. त्या सगळ्या गोष्टी याच्यात येतात. अशा प्रकारे आपला युनिट 1 इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा आणखी व्हिडिओ युनिट 2 साठी वगैरे पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. थँक्यू.